सगळ्यांचं स्वागत आहे मेलबर्नच्या या आगळ्या वेगळ्या शो मध्ये, ज्याचं नाव आहे टॉक कलायडोस्कोप, टेलिंग स्टोरीज अँड स्प्रेडिंग स्माइल्स. आणि आज आपल्या बरोबर गप्पा मारायला आलेले आहेत आपल्या स्टुडिओमध्ये मदर्स ऑन व्हील. आता हे काय आहे हे मी काही जास्त एक्सप्लेन करणार नाहीये तुम्हाला, मी यांच्या तोंडूनच आपण डिटेलमध्ये ऐकूया. प्लीज वेलकम माधुरी सहस्रबुद्धेताई, नमस्ते. शीतल देशपांडे, नमस्कार. अवंती दीक्षित, नमस्ते. अश्विनी इनामदार नमस्ते. आणि उर्मिला जोशी. नमस्कार. मदर्स डे सेलिब्रेशन करतं जग, आणि त्याच्यामध्ये आणि जे इनिशिएटिव्ह राबवले जात असतील हो. आणि तुमचा इनिशिएटिव्ह, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप तफावत जाणवते. घरामध्ये आईचं न ऐकणारे किंवा घरामध्ये आईला तुच्छ लेखणारी सगळी लोक एन्व्हायरमेंट बद्दल बोलतात. आणि ह्या सगळ्या जर्नीमध्ये तो स्पिरिच्युअल टच एक आहे. कारण जेव्हा आपलेच हॉरायझन आपण वाढवत जातो तेव्हा तो आपण मोठे होत जातो, आणि तो जो स्पिरिच्युअल ग्रोथ आहे ती ग्रोथ प्रत्येक आईची झाली पाहिजे. म्हणजे मग ती आपल्या मुलांना खूप काही देऊ शकेल, आणि मग त्यातनं जो निर्माण होणारा समाज आहे तो खूप चांगल्या पद्धतीचा समाज असेल. असा तो एक गहन विषय घेऊन आम्ही विचार करतो. पुढचा प्रश्न तुम्हाला विचारणं योग्य ठरेल. Which country's traffic made you question all your life choices? पुढचा प्रश्न तुम्हाला विचारणं योग्य ठरेल. Which country's traffic made you question all your life choices? आता 5 तायांबरोबर मी गप्पा मारणार आहे, तर मला सगळ्यांनी जरा सांभाळून घ्या. तर सगळ्यात आधी मी माधुरीताई तुमच्यापासून सुरुवात करतो. मदर्स ऑन व्हील काय प्रकार आहे? जसं नाव आहे तसंच आहे, मदर्स ऑन व्हील्स. व्हील्स म्हणजे 4 चाकं, हातातलं एक चाक, त्याच्यावरती मदर्स बसलेले आहेत आणि आम्ही जगप्रवासाला निघालेलो आहोत. आणि तुमचा त्याच्यानंतरचा जो आहे टॅगलाईन अर्धीच वाचली आपण, मदर्स ऑन व्हील्स. आउट टू हील द वर्ल्ड. हा, ते आमचं आउट टू हील द वर्ल्ड हे आमचं कामाचं हे सांगतं, स्वरूप सांगतं, काय आम्ही अचीव्ह करायला निघालेलो आहोत जगप्रवासाला ते. पण अदरवाईज मदर्स ऑन व्हील्स आहेत, त्याच्यात आया बसलेल्या आहेत आणि चाक हातात आहे. हे सगळेजण फाउंडेशन फॉर हॉलिस्टिक डेव्हलपमेंट FHD ही ऑर्गनायझेशन आहे, आणि ह्यांनी साऊथ ईस्ट एशिया, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड अशा वेगवेगळ्या देशांमध्ये प्रवास केलेला आहे. आणि साधारण 80,000 किलोमीटर झालेले तुमचे? नाही, आतापर्यंत झालेले आहेत ते जवळपास 30,000 किलोमीटर पर्यंतचा प्रवास आतापर्यंत झालेला आहे. आणि 10 का 12 देश तुम्ही बघितले साऊथ ईस्ट मध्ये? हा, म्हणजे आम्ही भूतान, सिंगापूर, मलेशिया, थायलंड, लाओ, व्हिएतनाम, कंबोडिया, परत आम्हाला थायलंडला यावं लागलं आणि परत मलेशियाला पण क्रॉस करावं लागलं. त्यामुळे ते सगळे डबल म्हणजे 2दा देश झालेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही इंडोनेशिया आणि न्यूझीलंड हा पण पूर्ण केला, आणि आता ऑस्ट्रेलियामध्ये आलेले आहोत. 1 तारखेला ऑस्ट्रेलियामध्ये आलो आम्ही, आणि ब्रिस्बेन मध्ये आमची गाडी येऊन पोहोचली. गाडी आल्यानंतर आम्ही 8 तारखेला प्रवास तिथून चालू केलेला आहे. 10 तारखेला प्रवास चालू केला आहे, आणि आज आम्ही इथं आहोत. आणि आपल्याला यांच्याशी गप्पा मारायचं भाग्य लाभलेलं आहे, कारण का ह्यांचा जो रोल आहे तो फॅमिली सिस्टम साठी खूप महत्वाचा डॉक्युमेंटेशन करण्याचा रोल आहे. आणि याच्यामध्ये स्पेसिफिकली रोल ऑफ अ मदर, म्हणजे मदर्स ऑन व्हील हे याच्यासाठी आहे की ह्या सगळ्या आया आहेत आणि वेगवेगळ्या कल्चर आणि सोसायटी मधल्या लोकांमध्ये मिसळून तिथल्या आयांशी गप्पा मारून, त्यांच्या बरोबर राहून, त्यांची इमोशनल आणि सोशल आणि हेल्थ कशी डेव्हलप होतीये आणि त्यांचा रोल कसा त्यांच्या फॅमिलीला, त्यांच्या कम्युनिटीला वाढवायला मदत करतोय. आणि भारतीय संस्कृतीतनं आईचा हा रोल त्यांना कसा मदत करू शकतो. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे वसुधैव कुटुंबकम ही उक्ती कशी काय आपण जगाला देऊ शकतो हे सांगण्याचा प्रयत्न आहे. तर आता आपण तुमच्याशी अजून जरा मन मोकळ्या गप्पा मारायला हरकत नाहीये. चालेल. तुम्ही आता जे सांगितलं ते मी माझ्या शब्दात सांगते.
मदर्स ऑन व्हील्स ही जी कॉन्सेप्ट आहे ही 2018 साली आम्ही दिल्ली ते लंडन प्रवास केला होता त्यावेळेपासून सुरुवात झालेली आहे. त्यावेळेला आम्ही 22 देश क्रॉस केलेले होते आणि त्याच्यानंतर 300 मदर्सना आम्ही रस्त्यामध्ये भेटत गेलेलो होतो आणि एक नवा समाजातला नवा आयाम आमच्या डोळ्यासमोर ओपन झाला. तो म्हणजे की आईचा अभ्यास कुणीही केलेला नाहीये. आईचा रोल हा खूप महत्वाचा असतो. आई ही जर का कुटुंब किंवा आपली फॅमिली जर का आपण एक संस्था म्हणून जर का बघितलं, युनिट म्हणून बघितलं आणि ती शिक्षण संस्था असं मी म्हणते कारण लहान मुलाला शिकवायची सुरुवात जी असते, मग ते चालणं असेल, बोलणं असेल, अंक असतील, बाराखडी असेल, स्तोत्र असतील, जीही काही शिकवायची सुरुवात असते, इव्हन मॅनर्स, खायचं कसं, बसायचं कसं, उठायचं कसं, सगळ्याची सुरुवात ही त्या घरामधनं होत असते आणि आई ही त्या संस्थेची मुख्याध्यापिका असते, प्रिन्सिपल असते असं माझं मत आहे. आणि हे म्हणायचं कारण असं आहे की जर का एखाद्या कुटुंबामध्ये वडिलांची जर का डेथ झाली असेल तर आई सक्सेसफुली त्या फॅमिलीला तारून घेऊन जाऊ शकते. पण खूप कमी वेळेला बघितलेलं आहे की आई गेली असेल तर ती फॅमिली खूप चांगल्या पद्धतीनं पुढे गेलेली आहे. तिथं कुठल्या ना कुठल्या तरी कमी आपल्याला जाणवते आणि त्याच्यामुळे रोल ऑफ अ मदर हा खूप इम्पॉर्टंट आहे. समाजामध्ये आजचं जर का आपण सगळं पिक्चर बघितलं, चित्र बघितलं तर काहीसं भयावह चित्र आपल्याला समाजामध्ये दिसतं. मग ते ड्रग अब्यूजचं असेल, टेररिझम असेल, एक्स्ट्रीमिझम असेल. एक्स्ट्रीमिझम हा फक्त अन्य कुठल्या ह्याच्यात नाही तर इव्हन विचारांच्या दृष्टीने पण एक्स्ट्रीम टोकाला जाऊन विचार करणं असेल, मटेरियलिस्टिक अप्रोच असेल, म्हणजे फक्त सगळ्या गोष्टी पैशांच्या किंवा त्या मटेरियलिस्टिक अप्रोचनी चेक करायच्या, बघायच्या आणि त्याला हे करायचं. या सगळ्याचा जर का अभ्यास केला आपण तर लक्षात असं येतं की कुठं ना कुठेतरी म्हणजे आमच्या लक्षात असं आलं की कुठं ना कुठेतरी आईचा रोल कमी पडतो आहे का? आणि ही शंका आमच्या मनामध्ये आली आणि आम्ही अभ्यास करायला सुरुवात केली. अं, लक्षात असं आलं की हा अभ्यास कुणीच केलेला नसल्यामुळं आपण आता अभ्यास करायला सुरुवात करू. म्हणून 2018 साली दिल्ली ते लंडन प्रवास केला आणि आता आम्ही साऊथ ईस्ट एशिया, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड म्हणून सियान्स नावाची या ट्रिपचं नाव आम्ही दिलेलं आहे. मदर्स ऑन व्हील सियान्स. हा. साऊथ ईस्ट एशिया, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड. सियान्स या नावानं आम्ही ही ट्रिप करतो आहोत. आता जवळपास 9 देश आमचे झालेले आहेत आणि शेवटचा देश ऑस्ट्रेलिया इथं आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. याच्यात मला थोडस एक ऍडिशन Of फक्त course, करावीशी वाटते की ह्या सगळ्या कॉन्सेप्ट मध्ये आईच्या नजरेनं जे जग आई कुटुंबात दाखवू शकते ती तिची नजर त्या सगळ्या कुटुंबाला घडवत असते. त्यामुळे हे जे 30-32 देशातनं आम्ही प्रवास करून तिकडचं जे सगळं चित्र बघितलं त्यातलं नेमकं आम्हाला काय घ्यायचं आहे आणि काय द्यायचं आहे हे सगळं लक्षात आलं. आणि आणखीन एक गोष्ट याच्यात नक्की ऍड करावीशी वाटेल की आपल्याकडच्या चांगल्या गोष्टी आपण जगाला देऊ शकतो आणि जगातल्या चांगल्या गोष्टी आपणही भारत म्हणून घेऊ शकतो. त्यामुळे खऱ्या अर्थाने वसुधैव कुटुंबकमची जी एक आपण ज्याला म्हणजे हे म्हणतो संस्कृत मधलं एक उक्ती म्हणतो तर ते काही प्रमाणामध्ये आपल्या काय म्हणायचं त्याला ऍक्शन्स मध्ये आणण्याचा प्रयत्न या दृष्टीने आम्ही हा करतोय. कारण जे चांगलं आपल्याकडचं आहे ते देण्याचा संस्कार आपल्या भारतीय संस्कृतीत खूप आधीपासून आहे. त्यामुळे तशा पद्धतीची देवाणघेवाण या सगळ्या जगाच्या प्रवासातनं व्हावी हा पण त्याच्यातला खूप चांगला उद्देश आहे आणि आम्हीही जगामधनं अनेक गोष्टी भारतात घेऊन जातोय. आणखी एक छोटस ऍड करायचंय. हो. आपल्याकडं मॅक्रो ज्याला म्हणतात थॉट्स हे खूप चांगले आहेत. वसुधैव कुटुंबकम, विश्वशांती, अतिथी देवो भव हे सगळं आपण खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या अंगामध्ये भिनलेलं आहे. पण ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या खूप मायने राखतात डेली लाईफसाठी म्हणजे दररोजच्या दैनंदिन जीवनासाठी म्हणजे सिव्हिक सेन्स असेल, ट्रॅफिक सेन्स असेल, डिसिप्लिन असेल, क्लीनलीनेस असेल किंवा बॅलन्स्ड ज्याला म्हणायचं वागणं जे आहे ते थोडंसं बॅलन्स्ड प्रमाणामध्ये हे कुठंतरी आपल्याकडं आता जाणवायला लागलेलं आहे की आपण तिथं कुठंतरी चुकतो आहोत. सिव्हिक सेन्सच्या बाबतीमध्ये भारतात म्हणजे आपण कुठल्या नंबरला आहोत हे काढलं तर आपल्याला लक्षात येईल. त्यामुळं मला असं वाटतं की ह्या सगळ्या बारीक बारीक गोष्टी ज्या बाहेरच्या देशांमध्ये चांगल्या आहेत त्या आपण कशा काय अंगीभूत करू शकू, आपल्यामध्ये आपण आणू शकू.
हे आपल्याला बघण्याची आवश्यकता आहे आणि आपल्याकडच्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत या आपण लोकांना कशा काय देऊ शकू ह्याचा पण विचार करण्याची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने आमचा प्रवास चालू आहे. आय थिंक दॅट्स अ गुड वे ऑफ टू पुट इट कारण का आता गेली 20-22 वर्ष आम्ही भारताबाहेर राहत आहोत म्हणजे कोणाला कमी लेखणं किंवा कुठल्या चुकाच दाखवणं असं नाहीये. नाही, चांगल्याला चांगलं चांगलं म्हणणं आणि म्हणणं, त्यातलं ते शिकणं हे शिकणं. खूप इम्पॉर्टंट आहे. बरं. इकडच्या टीमकडे वळूया आपण. तुमचं काय आहे मदर्स अँड वाईल इनिशिएटिव्ह मध्ये रोल? ऍक्च्युली रोल आहे, मी थोडे दिवस शीतल जॉईन होईपर्यंत मी नॅव्हिगेशन करत होते. ताईंबरोबर त्यांचे मेसेजेस ड्राफ्ट करणं, मेसेजेस पाठवणं, आलेले मेसेजेस वाचणं, हे सगळं करत होते. आणि माझी पहिलीच ट्रिप असल्यामुळे फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी हे सगळं काम मी त्यांच्याबरोबर करते. मीडिया आणि ऍडमिनिस्ट्रेशन. अश्विनी तुमचं? माझा पण तोच रोल आहे, मीडिया आणि फोटोग्राफी वगैरे. आणि तुम्ही? माझा रोल एकदम वेगळा आहे. मी आर्थिक सगळे व्यवहार सांभाळते. ओके. त्याचा रोजचा रोज हिशोब ठेवणं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची आहे की भूक लागली की खायला वेळेवर मिळालं तर सगळ्यांचं हो, काम इंधन लागतं प्रत्येकाला. काळजी घेणं. लॉजिस्टिक्स अँड फायनान्स. येस. आणि एक शेवटी महत्वाचं आहे की मैलोनमैल ज्या वेळेला आपण प्रवास करत असतो तो एकसुरीपणा न जाणवू देता सतत काहीतरी बोलून फेकत राहणं. नाही, फेकत म्हणजे मनोरंजन करणं थोडक्यात असं सुद्धा चालू असतं. म्हणजे आमच्या गप्पा, गाणी, जोक्स, खाणे घेतो आम्ही, बरंच काय काय चालू. तयार प्रवासांच्या अनुभवाविषयी आपण येऊ तिकडे थोड्या वेळानंतर. मला फक्त आता प्रश्न विचारायचा होता की हे जे इंटरनॅशनल लेवलला एक्सचेंज होतात विचार आणि भारतामध्ये पण तुम्ही वेगवेगळ्या राज्यांमध्ये किंवा शहरांमध्ये गेलात, काय मेजर फरक जाणवला तुम्हाला आयांना भेटून? भारतामध्ये अजूनही काही गोष्टी चांगल्या आहेत, त्या प्रिझर्व करण्याची आवश्यकता आहे. आणि आधी ह्या चांगल्या गोष्टी आहेत हे प्रत्येक असणाऱ्या आईला आणि होऊ घालणाऱ्या आयांना जाणवून देण्याची आवश्यकता आहे. तो अवेअरनेस आणण्याची आवश्यकता आहे त्याच्यामध्ये की आपलं नक्की काय चांगलं आहे हे माहिती असलं पाहिजे. आता आपल्याकडे असं झालेलं आहे की आपण सगळे हिरे आहोत, जवाहर कोणीच नाहीये. त्यामुळं तो हिरा आहे ते फक्त जोहऱ्याला कळतं ना की हिरा आहे आणि याची व्हॅल्यू इतकी आहे म्हणून. तर ते कोणी नाहीये सांगणार. त्यामुळे आमचं मत असं आहे की जर का तो अवेअरनेस आपण समाजामध्ये आणला, व्हॉट इज द रोल ऑफ अ मदर एक्झॅक्टली, तिनं काय करू शकते, तिच्या कपॅसिटीज किती आहेत आणि आज आपण काय करतो आहोत हे जाणून द्यायचं. भारतामधलं पिक्चर अगदी ग्रिम नसलं तरी सुद्धा शहरांमधलं चिंताजनक आहे. खेडेगावातलं चिंताजनक एवढ्यासाठी वाटतं कारण मुली शिकतात, बाहेर निघून जातात शिकायसाठी म्हणून. आयांचं दूर जाणाऱ्या मुलीवरती तसा कॉन्टॅक्ट नसतो आणि त्याच्यामुळं कॉन्टॅक्ट नसला की खूप वेगळे प्रश्न भारतामध्ये उभारतात. हे सगळं असून सुद्धा आपली विवाह संस्था आणि फॅमिली सिस्टीम ही तरी सुद्धा बाहेरच्या देशांच्या मानानं खूप स्ट्रॉंग आहे. त्याचं कारण आपल्याकडे विवाह संस्था जी आहे म्हणजे लग्न जे आहे ही एक बंधन म्हणून मानलं जातं. ते समाजाच्या समोर घेतलेली शपथा असतात, आणाभाका असतात. अग्नीला साक्ष ठेवून जे फेरी घेतो आपण सगळे, त्याचा काही ना काहीतरी कुठं ना कुठेतरी परिणाम मनावरती होतो असं लक्षात येतं. जेव्हा आम्ही बाहेरचे देश हिंडतो आहोत तिथली फॅमिली सिस्टीम बघतो. फॅमिलीचा अर्थच आहे की पहिले विवाह होणार आणि त्याच्यानंतर फॅमिली सुरू होणार आहे. त्या ठिकाणी दिल्ली ते लंडनच्या प्रवासात असेल किंवा आता आम्ही इकडे फिरलो ही 10 देश असतील ह्या प्रवासामध्ये असेल तर विवाह संस्था नावाची कुठली चीज नाहीये. एकमेकांना आवडतात, बरोबर राहायला सुरुवात करतात आणि घरच्यांचा काही त्याच्यामध्ये संबंध नसतो. भारतातल्या विवाह संस्थेमध्ये 2 फॅमिलीज आपण एकत्रित येतो. तो जो फरक आहे तो बाकीच्या देशांमध्ये नसल्यामुळं तो मेजर फरक आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्या इथली फॅमिली सिस्टीम डाऊन आहे.
आपल्याकडची आजही कम्पॅरेटिव्हली हम्म. आपली फॅमिली सिस्टीम आजही त्या मनानं चांगली आणि स्ट्रॉंग आहे. हे म्हणजे इंडिव्हिज्युअल थिंकिंग किंवा फ्रीडम ऑफ थिंकिंग म्हणाच्या नावाखाली आणि इंडिव्हिज्युअलिझमच्या नावाखाली की माझ्या आयुष्याचे निर्णय मी घेणार आणि आपल्याकडे भारतामध्ये असं म्हणतात की दोघांचं लग्न म्हणजे अख्खं कुटुंबाचं लग्न असतं, अगदी. rather than two people getting married. पण हे झालं आंतरराष्ट्रीय लेवल आणि भारत लेवल. पण भारतामध्ये तुम्हाला काय अनुभव आलेला आहे की 20 वर्ष 25 वर्ष किंवा 30 वर्षापूर्वीचा भारत आणि आताचा भारत, अर्बनायझेशन, तुम्हाला काय सांगायचं शिकत आहे? मला एक असं वाटतं, म्हणजे बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा आम्ही जेव्हा या सगळ्या महिलांबरोबर इंटरॅक्ट करतो ना, तेव्हा मला असं नक्की वाटतं की मदरहूड हा एक आस्पेक्ट सगळ्यांमध्ये कॉमन आहे. हा, फक्त तिकडच्या ज्या सगळ्या बाजूची परिस्थिती आहे, काही फायनान्शियल कंपल्शन्स आहेत, तुम्हाला तुमचं देश सोडून दुसऱ्या देशामधनं जाऊन पैसे कमवायचे आहेत, किंवा मी नोकरी करते, मी व्यवसाय करते, त्यामुळे घरामध्ये वेळ देणं शक्य नाही. पण तो एक गिल्ट फॅक्टर आम्हाला या बायकांच्या मनात नक्की जाणवला. त्यामुळे करिअरला चॉईस हा, म्हणजे तुम्हाला प्रेफरन्स दिला पाहिजे. बाकीच्या या गोष्टी, कारण आता ही समाजाची किंवा जगाची एकूण परिस्थिती बदललेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला या गोष्टी करणं आहेच, ते नाकारता कामा नये, कारण ती आत्ताची सगळं वास्तव येते. त्यामुळे ते सगळं आहेच, आणि त्यामुळे आपण वेळ देऊ शकत नाही, किंवा आपल्याला काही गोष्टी ज्या मुलांसाठी करायच्या त्या करू शकत नाही, हा थोडा गिल्ट आम्हाला या बायकांच्या बोलण्यामध्ये नक्की जाणवला. आणि तो मला असं वाटतं, आणि आम्ही जेव्हा म्हणजे 18चा प्रवास करून आलो, किंवा आता सुद्धा अन्य अन्य ठिकाणी आम्हाला जाणवतंय की तो गिल्ट आहे आणि मातृत्व भाव आहे, पण तो कसा अँकर करायचा आहे, तो कसा पुढे न्यायचा आहे, त्याची फंक्शन्सच काय आहेत, म्हणजे मी आई म्हणून मी काय डेलिव्हर करायचं आहे. म्हणजे 2 वेळचं जेवण, पैसा देणं हा एक भाग झाला जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आवश्यक आहे, पण त्याच्यापर्यंतच आपलं आयुष्य थांबत नाहीये, तर त्याच्या पुढे ते जात आहे. हे सगळं लक्षात येऊन हे करायचं काय फंक्शन हेच कळत नसल्यामुळे, आणि ते अँकरिंगच होत नसल्यामुळे विविध प्रकारचे मनामध्ये चलबिचल आहे असं मला वाटतं. पण मातृत्व भाव आहे, आणि सगळ्या महिलांमध्ये मला तो जाणवला, कारण जेव्हा त्या भारतात आल्या आमच्या कॉन्फरन्स अटेंड करायला, भारताबाहेरच्या माता. भारताबाहेरच्या महिला 2019 साली आमच्या या सगळ्या कॉन्फरन्सला आल्या. वसुधैव कुटुंबकम नावाची आमची कॉन्फरन्स झाली, आणि तिथे जेव्हा त्या आल्या तेव्हा त्यांनी त्यांच्या देशाचं जे रिप्रेझेंटेशन तिथे केलं आणि आमच्याशी जे शेअरिंग केलं, आमच्या बरोबर राहिल्या, तेव्हा त्या इतक्या आमच्याशी जोडल्या गेल्या. आणि म्हणजे आपण घरातल्या बहिणीशी किंवा आईशी जशा गप्पा मारतो तशा गप्पा त्या आमच्याशी मारायला लागल्या, आणि आम्हाला लक्षात आलं की हे सगळ्या जगात कॉमन आहे, पण कुठेतरी हे अँकर करण्याचा, तो प्लॅटफॉर्म असण्याचा, माझा नक्की काय भूमिका आहे, माझा रोल काय आहे, हे कळण्यासाठी काहीच नाही आता. त्यामुळे मग म्हणजे ताई मगाशी म्हटली तसं की ह्या साईट्स आहेत, वुमन एम्पॉवरमेंट आहे, त्याचे फोरम्स आहेत, त्याचा आवाज जग ऐकतंय, पण आईचा आवाज कोणी ऐकत नाहीये. मग तो ऐकण्याचा प्लॅटफॉर्म आम्ही या ग्लोबल मदर्स प्लॅटफॉर्म मधनं ऍक्च्युली तयार करण्याचा प्रयत्न करतोय. मदर्स डे सेलिब्रेशन करतं जग, आणि त्याच्यामध्ये आणि जे इनिशिएटिव्ह राबवले जात असतील, हो, आणि तुमचा इनिशिएटिव्ह त्याच्यामध्ये तुम्हाला खूप तफावत जाणवते? आम्हाला असं वाटतं ना की याच्यात ना हा एक बायोलॉजिकल इव्हेंट आहे. हा मदर्स डे जगात साजरा होतो, हा एक बायोलॉजिकल इव्हेंट आहे की एक आई एका मुलीची आई झाली, पण त्याच्या पलीकडे ती आई म्हणून तिचे जे बाकी फंक्शन्स आहेत, फॉर एक्झाम्पल संगोपन, एक नॅचरल इन्स्टिंक्ट आहे, एक सेल्फलेस केअर आहे, एक कन्सर्न आहे, एक लव्ह आहे. चुका झाल्या तरी, किंवा तो किंवा मुलगा किंवा ती पडली तरी तिला हात धरून वर आणून बाबा हे बरोबर नाही असं म्हणून पुढे नेण्याची जी ताकद आहे ती आईची आहे. पण हे करण्याकरता जो वेळ द्यायचा आहे, जो डायलॉग एस्टॅब्लिश करायचा आहे, ते सगळं करण्याकरता जी मला असं म्हणायचं की जो प्लॅटफॉर्म आहे, जो एक्सचेंज आहे, तो नसल्यामुळे तो मदर्स डे तो बायोलॉजिकल आहे. आपण जो मदर्स डे म्हणतो तो ऍक्च्युली थोडा व्हॅल्यू बेस्ड आहे. त्याला काही एक संस्कारांचं आपण म्हणूया त्याला एक कोंदण आहे, आणि त्यातनं चांगला समाज निर्माण होणार आहे. म्हणजे आम्ही असं गमतीने म्हणतो की मातीचे ढीग कामातनं तयार करायचे का मूर्ती तयार करायच्या, तर कामातनं आम्हाला मूर्ती अपेक्षित आहे, नाही तयार करायची. त्यामुळे मला असं वाटतं की आईचा अरोध हा तो मूर्ती तयार करण्याचा. ताई जसं म्हटली की तो हिऱ्याला पैलू पाडायचा आहे की आमच्यामध्ये ते आहेच, पण आम्हाला ते काय आहे कळण्याकरता काहीतरी आवश्यक आहे अभ्यासक्रम, तो देण्याचा प्रयत्न. तुम्ही सोनार आहात. प्रयत्न करतोय आम्ही. याला मला जोडावंसं असं वाटतं की
आता हिनं जो सांगितला मुद्दा शीतलनी, त्याच्यामध्ये तिनं आई आणि तिची फॅमिली एवढाच सांगितला. हम्म. आमच्या संस्थेचं जे उद्दिष्ट आहे त्याच्यामध्ये आम्ही विचार असा करतो आहोत की फक्त आईनं स्वतःच्या फॅमिली पुरतं आई न होता तिनं सोशल मदर झालं पाहिजे. सोशल म्हणजे सामाजिक मातृत्वाचा भाव तिच्यात आला पाहिजे. सामाजिक मातृत्वाचा भाव म्हणजे आपल्याकडं कृष्णाची आई जी होती यशोदा, देवकी तर बायोलॉजिकल मदर होती, तिचा काही रोलच नव्हता, पण यशोदेनं त्याला घडवलं. यशोदेला माहिती होतं की हा माझा मुलगा नाहीये म्हणून, तिची मुलगी होती, पण तरी सुद्धा तिनं त्याला ऍक्सेप्ट केलं, प्रेमाने वाढवलं. त्या नंदगावामधल्या ज्या कुणी गवळणी होत्या, बायका होत्या, त्या सगळ्या जणींचं प्रेम कृष्णाला मिळत गेलं. तर माझ्या दृष्टीनं तिथली प्रत्येक बाई जी होती, जी कृष्णाकडे बघत होती, कृष्णाच्या संगोपनामध्ये मदत करत होती, ती त्या कृष्णाची सामाजिक माता होती. आणि हा सामाजिक मातृत्वाचा जो भाव आहे हा आज आपल्या समाजामध्ये खूप गरजेचा आहे, जो काही वर्षांपूर्वी आपल्यामध्ये होता. अगदी जुनी गोष्ट नाही, 100 वर्षापूर्वीपर्यंत किंवा 50 वर्षापूर्वीच्या पर्यंत पण होता. गल्लीतल्या मुलांना सुद्धा कुठली तरी त्या गल्लीतल्या राहणारी बाई रागवू रागवायची शकत होते. आणि कोणी ऑब्जेक्शन घेत नव्हतं. आज अशी परिस्थिती नाहीये. अनफॉर्च्युनेटली भारतामध्ये आज ही परिस्थिती नाहीये. माझ्या मुलाला जर का कोणी रागवलं तर माझा इगो आधी दुखावतो. मुलाला काय वाटतंय किंवा मुलाला का रागवलं ह्याचा विचारच केला जात नाही. आणि आधी मी भांडायला जाते आणि मी सांगते दिस इज नन ऑफ युअर बिझनेस, कीप क्वाइट. म्हणजे आईच सांगते किंवा वडीलच सांगतात. ह्याच्यातनं तो सामाजिक मातृत्वाचा भाव समाजातला कमी होत गेला. माहिती असून सुद्धा शेजार बाजारचा मुलगा तो सुरुवात सिगरेट पासून करत असेल, मग ड्रग घेत असेल किंवा मग काही मला काय त्याचं, कारण मी सांगायला गेलं तर ती मलाच रागवणार आहे ना, मग त्याच्या गप्प बसलेलं बरं. हा जो सुरुवात झालेला आहे प्रकार, ह्याच्यातनं सामाजिक मातृत्व आपलं कमी झालेलं आहे आणि त्याच्यामुळं समाजावरती त्या सामाजिक मातृत्वातनं एक चांगल्या जडणघडणीचा जो काही एक मार्ग निघत होता तो पण थांबला आहे. आणि त्याची सगळी विकृती आपण आज समाजामध्ये बघतो. आमच्या संस्थेचं जे म्हणणं आहे ते फॅमिली पुरतं जर का असेल, स्वतःच्या कुटुंबापुरतं असेल, तर तो मातृत्व भाव पहिल्यांदा जागृत झाला पाहिजे. त्यातल्या रिस्पॉन्सिबिलिटीज, ड्युटीज, माझ्या काय जबाबदारी आहेत आई म्हणून हे कळलं पाहिजे. ते कळल्यानंतर मग तिनं सामाजिक मातृत्वाकडे जायला पाहिजे. म्हणजे माझी मुलं आहेतच, पण माझ्या मुलांच्या बरोबरीनं माझा सामाजिक हा जो म्हणजे घेर आहे हा मोठा करून, हॉरायझॉन मोठा करून मी माझ्या कवेमध्येच माझ्या आजूबाजूच्या मुलांना सुद्धा घेतलं पाहिजे, त्यांच्या कल्याणासाठी पण काम केलं पाहिजे. म्हणून तो सामाजिक मातृत्वाचा भाव म्हणजे सोशल मदरहुड. आणि तिसरा असणार आहे तो म्हणजे ग्लोबल मदरहुड. ग्लोबल मदरहुड मध्ये आम्ही अपेक्षित करतो, वैश्विक मातृत्वामध्ये अपेक्षित करतो आहोत की पंचमहाभूतांच्या बस म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश म्हणजे वातावरण, सगळं वातावरणाच्या शुद्धीपासनं ते प्राणी मात्र, पक्षी, झाडं आणि ह्युमन बीइंग म्हणजे मनुष्यांची, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये जेव्हा ती माता विचार करायला लागेल, आता तसं होत नाहीये. घरामध्ये आईचं न ऐकणारे किंवा घरामध्ये आईला तुच्छ लेखणारी सगळी लोक एन्व्हायरमेंट बद्दल बोलतात. हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि जसं आपल्याकडे तुकारामाची ती गोष्ट आहे ना, म्हणतात तुकारामाची गोष्ट म्हणून की गुळ खाणारा एक मुलगा म्हातारी बाई घेऊन येते की माझा नातू खूप गुळ खातोय, तुकाराम बुवा सांगा जरा त्याला गुळ खाऊ नको म्हणून. तुकाराम महाराज त्याच्यासाठी 10 दिवस घेतात. सांगतात मी आता नाही सांगणार, 10 दिवसांनी या. 10 दिवसांनी मुलाला घेऊन येते आजी, तर ती म्हणतात की अजून एक 5 दिवसांनी या. परत म्हणतात आता 2च दिवसांनी या. एकूण 17 दिवस घेतल्यानंतर तुकाराम महाराजच्या मुलाच्या डोक्यावरती हात ठेवतात, गुळ नको खाऊचं बेटा. आणि मुलगा ऐकतो. म्हातारीला बरं आश्चर्य वाटतं की अरे साधी गोष्ट बुवा तुम्हाला सांगायची होती, तुम्ही इतकं का केलं. पण ती येऊन विचारते त्याला तुम्ही असं का केलं म्हणून. ते सांगतात की मी स्वतः गुळ खायचो ना, त्यामुळे मला सांगायचा अधिकार मोरल त्याच्यातलं आहे. आणि म्हणून मग मी तो 10 दिवस पहिले मी खाल्ला नाही गुळ, पण माझं लक्ष सारखं गुळाकडे जात होतं, मनामध्ये भाव येत होते, म्हणून 5 दिवस पुढचे मागवून घेतले. दुसरे शेवटचे 2 दिवस जे होते मी गुळ समोर ठेवला, तरी सुद्धा निरीच्छ भावानं त्याच्याकडे जेव्हा मी बघायला लागलो तेव्हा मला अधिकार आला. ही आपली संस्कृती आहे. आणि आपल्याला जे शिकवण देत आहेत ग्लोबल वॉर्मिंग आणि कसं एन्व्हायरमेंटला वाचवलं पाहिजे, त्यांची संस्कृती जर का आपण बघितली तर लक्षात असं येतं की
फॅमिली व्हॅल्यूज काहीच नाही, नो सिस्टम्स. एक्सप्लॉयटेशन ऍट द पीक असणारे देश आज आपल्याला सांगतात की अरे तुम्ही असं केलं कॅपिटलिझम पाहिजे. सप्लाय अँड डिमांड. अगदी. मग आणि म्हणून ते कितीही आरडाओरडा करत असले तरी सर त्याचा परिणाम समाजावरती होतच नाहीये. हो. हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून तो वैश्विक मातृत्व भाव महिलांच्या मध्ये म्हणजे आयांच्या मध्ये मदर्स मध्ये जागृत करणं आणि ह्या सगळ्या जर्नीमध्ये तो स्पिरिच्युअल टच एक आहे. कारण जेव्हा आपलेच हॉरायझन आपण वाढवत जातो तेव्हा तो आपण मोठे होत जातो आणि तो जो स्पिरिच्युअल ग्रोथ आहे ती ग्रोथ प्रत्येक आईची झाली पाहिजे. म्हणजे मग ती आपल्या मुलांना खूप काही देऊ शकेल आणि मग त्यातनं जो निर्माण होणारा समाज आहे तो खूप चांगल्या पद्धतीचा समाज असेल. असा तो एक गहन विषय घेऊन आम्ही विचार करतो. का वाटत असेल तुम्हाला की 50 वर्षापूर्वी असलेली चांगली व्हॅल्यू सिस्टम गेल्या 50 वर्षात भारतामध्ये क्वेश्चनेबल झालेली आहे किंवा ऍटलीस्ट अनुभवायला मिळते आपल्याला? म्हणजे आता आम्ही 20-22 वर्ष ऑस्ट्रेलियात राहतोय, आम्हालाही जाणवतं इथे की आमच्या मुलांचा जन्म इथे झालेला आहे. वी ट्राय टू गिव्ह देम व्हॉट वी हॅव लर्न बॅक इन इंडिया. पण तुम्ही म्हणतात की ग्लोबल मदर किंवा सोशल मदर तुमचे 4 व्हॅल्यूज आहेत, 4 पिलर्स आहेत. 4 पिलर्स, आपण एका पहिल्या पिलर बद्दल बोललो नव्हे, पण आपण हा. 2, 3 आणि 4 बद्दल बोललो. 2, 3, 4 बद्दल बोलतो. हा. पण त्या सोशल मदरची जर कॉन्सेप्ट घेतली की तुमच्या फर्स्ट इयर मध्ये जे काही मदर्स असतील तर आम्हाला दिसतं, जाणवतं की अरे की दिस रिक्वायर्स सम डिसिप्लिन कॉन्व्हर्सेशन, दिस रिक्वायर्स स्टर्न व्हॉइस की जरा तू मुलाला काहीतरी सांगायला पाहिजे. असं वाटतं का की आई व्हायच्या आधी ती मुलगी जेव्हा होती तिला तसं पोषक वातावरण किंवा कम्फर्टेबल किंवा तो कॉन्फिडन्स मिळाला नसेल म्हणून ती व्यक्ती जेव्हा मोठी झाली त्यावेळेला तो अजून जरा डोल. म्हणजे एक लक्षात घेतलं पाहिजे ना आपल्याला की सृष्टीचा नियम आहे, आपण 10% फक्त ऍब्सॉर्ब करतो. सूर्य 100% जरी एनर्जी देत असला तरी आपण नाही, झाडं त्याच्यातली 10% एनर्जी वापरतात आणि अन्न तयार करतात. ते अन्न जेव्हा आपण खातो तेव्हा त्यातली फक्त 10% आपल्याला मिळते. म्हणजे सूर्याकडनं आपल्याला फक्त 1% मिळते. हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे एनर्जीचा लॉस होत जातो आहे हे आपल्याला जर का लक्षात घेतलं आणि आलं तर व्हॅल्यूच्या बाबतीमध्ये पण तसंच आहे. त्या व्हॅल्यूज ज्या आहेत त्या जर का आईमध्ये भरपूर प्रमाणात असतील तर त्यातल्या काहीच ती मुलगी विचारणार आहे, ऍक्सेप्ट करणार आहे आणि ती पुढे घेऊन जाणार आहे. त्याच्यातनं थोड्याच त्याच्या पुढच्या ह्याच्यात करणार आहे. त्यामुळं ती जी प्रोसेस आहे मॅक्सिमाइज करण्याची, ती जर का सक्सेसफुल झालो, आपण यशस्वी झालो त्या प्रोसेसमध्ये तर समाज नीट होणार आहे. आणि आमचा प्रयास जो आहे तो त्या दृष्टीने चाललेला आहे. इंटरेस्टिंग. आणि गेल्या काही वर्षांमध्ये फेमिनिझम नावाची कॉन्सेप्ट आलेली आहे. त्याचा आणि इफेक्टिव्ह पेरेंटिंग याच्यामध्ये काही कोरिलेशन आहे? खूप चांगल्या अर्थाने किंवा ऍडव्हर्स, इट इज ऍडव्हर्सली प्रोपोर्शनेट ऍक्च्युली असं म्हणायला हरकत नाही. त्याचं कारण आहे की फेमिनिझमची कॉन्सेप्ट जी आहे ती पुरुषाच्या विरुद्ध अशीच आहे. सुरुवात जी झालेली आहे तेव्हापासून हा लढा कुठेतरी पुरुषांच्या विरुद्ध आहे. इट्स अ वेस्टर्न कॉन्सेप्ट. इट्स अ वेस्टर्न कॉन्सेप्ट. आपल्याकडे तर ह्या कॉन्सेप्टच नाहीयेत. आणि आपल्याकडे तर शिव आणि शक्ती, अर्धनारी नटेश्वर ह्या कॉन्सेप्ट आहेत. दे आर कॉम्प्लिमेंटरी टू इच अदर. आपण कधीच असं म्हटलं नाही ते विरुद्ध आहेत म्हणून, पण ती तिकडनं आलेली कॉन्सेप्ट आहे. आणि त्याच्यामध्ये जे काही कारण झालं असेल, डोमेस्टिक व्हायलन्स झाला असेल किंवा काही झालं असेल, त्याच्यामुळं तो जो राग त्या बायकांनी मनामध्ये धरला आणि सरसकट सगळ्यांना एकाच ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे झालंय काय की आपल्याकडे जेव्हा ते सगळं लोन आलं भारतामध्ये त्यावेळेला अशाच पद्धतीचे विचार बाहेर आले. स्त्री स्वातंत्र्य, फ्रीडम, आम्हाला लिबरेशन हवंय, फ्रीडम हवंय. पण त्या बायकांच्या हे नाही लक्षात आलं आणि त्याच्यातूनच खरं तर हे वुमन एम्पॉवरमेंट वगैरे हे जे आहे हे त्यातलंच फूळ आहे. कारण लिबरेशन कुणापासून हवंय? व्हाय यू आर आस्किंग लिबरेशन? यू आर ऑलरेडी लिबरेटेड असं आम्ही म्हणतो. And who are they to whom you are asking? Who are they to give you liberation? फ्रीडम ते कोण देणारे आहेत? आणि तुम्ही मागता आहात फ्रीडम, ह्याचाच अर्थ तुम्ही स्वतःला त्यांच्यात बांधील करून टाकलेले आहेत ना.
हा. माझं असं मत आहे आपण बंधील नाहीच आहोत. आपल्याकडं तो फ्रीडम पहिल्यापासून आहे आणि त्याच्यामुळं वी आर लिबरेटेड. कारण आमच्याकडे ती कॉन्सेप्टच नाहीये. आपल्याकडं कॉम्प्लिमेंटरी कॉन्सेप्ट आहे. त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये ती कॉम्प्लिमेंटरी कॉन्सेप्ट नसल्यामुळं तो वाद चालू झालेला आहे. आणि हे एक्स्ट्रीम फेमिनिझम जे करतायत, फेमिनिझम मध्ये पण पार्ट्स असतात. हो. आय विल नॉट से की म्हणजे मला जर का कोणी विचारलं की बसायच्या जागेमध्ये कुठं बसशील तू, इकडं पुरुष बसला, इकडं स्त्री बसली, इकडं स्त्री बसली, तर आय विल प्रेफर 2 बायकांच्या मध्ये बसणं किंवा बाईच्या शेजारी बसणं. कारण ते माझी कम्फर्ट लेव्हल आहे. पण फेमिनिझम तसं नाही सांगत. फेमिनिझम म्हणतं की का मी बसायचं फक्त बायकांच्या मध्ये किंवा का मी फक्त पुरुषांच्या बरोबरच बसायचं, ते त्याला हटवतील तिकडं. यू डोंट सिट हिअर, दिस इज मेंट फॉर लेडीज. दॅट इज व्हॉट म्हणजे जे पिक्चर समाजामध्ये दिसतं आहे ते अशा पद्धतीचं एक्स्ट्रीम विचार करणार असा तो फेमिनिझम वाटतो. आणि आपल्याकडच्या संस्कृतीमध्येच तो कॉम्प्लिमेंटरी असल्यामुळे पण त्याच्यामुळे पेरेंटिंग मध्ये कारण मग तो होतं जो की विचार मी आपल्याकडे जन्म आला, दिलाय मुलाला, आणि तो मी विचार नॅपी आला. चेंज केली, आता तू नॅपी चेंज कर, इतक्या हा. बेसिक लेवलला कॉन्व्हर्सेशन जाऊ शकतो. म्हणजे हेच नव्हे, या ह्याच्यातनंच कसं झालेलं आहे म्हणजे पेरेंटिंगची गडबड कुठं सुरू झाली हे सांगते. आणि त्याच्यामध्ये भारतामध्ये ते लोन येण्याचं कारण सुद्धा कदाचित मला असं वाटतं मनापासून की मी चुकीची असली पाहिजे या सगळ्या बाबतीमध्ये, जो माझा विचार आहे तो, हे जे आपले NRIs गेलेले होते बाहेर राहायला, त्यांनी ही सगळी कॉन्सेप्ट भारतामध्ये आणली असं माझं मत आहे. तिथून सुरुवात झाली. कारण काय, बाहेर गेल्यानंतर तिथले जे पेरेंटिंग म्हणजे पहिल्यांदा मूल झालं की ते हॉस्पिटलमध्ये घरात आलं की आपण बघतो सुरुवातीला बाकीच्या देशांमधनं लोक कमी जात होते, अमेरिकेमध्ये जास्त जात होते किंवा इंग्लंडला जास्त जात होते. तिथं जर का बघितलं तर जन्माला आलेल्या मुलाला दुसऱ्या खोलीमध्ये झोपवणं आणि आईनं एकीकडे झोपणं हे चालायचं. आपल्याकडची पद्धत, भारतातल्या लोकांची पद्धत अशी आहे की पहिले 3 महिने आई आणि मूल एकत्रित झोपतील. आज इतके वर्षांनंतर, जवळपास 50-70 वर्षांनंतर आज वेस्टर्न वर्ल्डला लक्षात आलं की एकत्रित मुलांना आणि आईनं एकत्रित झोपणं का आवश्यक आहे. आणि आता तिथले डॉक्टर सजेस्ट करायला लागले की सी इफ इट इज पॉसिबल कीप युअर बेबी विथ यू इन द सेम बेड. एकाच ठिकाणी तुम्ही झोपू शकता, एका खोलीमध्ये झोपू शकता. आपल्याकडे तसं नव्हतं. आपल्याकडं भारतामध्ये आजही बाळ शेजारी घेऊन आई झोपते, म्हणजे तिला पूर्ण कुशीत घेऊन झोपलेली असते. त्यामुळे ते जे मातृत्वाचा तो कनेक्ट असतो तो आपल्याकडं खूप चांगला आहे, जो बाहेरच्या ह्याच्यातनं नाहीये. आणि हे इथं ही सिस्टीम यायचं कारण काय आहे तर फेमिनिझम आहे. आय शुड गेट माय फ्रीडम I need my आणि 8 hours sleep. I need my 8 hours sleep. आणि मग ते लहान मूल रडायला लागलं तरी सुद्धा ही शुड लर्न हाऊ टू लिव्ह इन दिस वर्ल्ड. अँड दॅट इज वाय मी रात्रीची नाही उठून जाणार आहे. त्याला खायला प्यायला घातलेलं आहे, रडतलं तर रडू देत आणि तसाच झोपू देत. हे जे एक्स्ट्रीमिटीचे विचार होते हे मला असं वाटते की हे एक्स्ट्रीम फेमिनिझम मधून आलेले प्रकार होते आणि त्याचं लोण आपल्यामध्ये आलं. याच्यात एक ऍडिशन अशी करायची आहे, म्हणजे जेव्हा मी युरोपमध्ये हा प्रवास केला आणि तिथलच्या महिलांशी जेव्हा मी बोलत होतो, म्हणजे मदर्सशी बोलत होतो, तेव्हा त्यांना ह्या मार्गाचे आता धोके लक्षात आले. म्हणजे इक्वल पाहिजे आहे तर सगळं इक्वलच येणार आहे. मग इट्स अ पॅकेज. देन यू कॅनॉट डिनाय की मला हे नको तेच पाहिजे, फ्रीडम पाहिजे पण बाकी गोष्टी नको, ती कॉस्ट बेअर करायची नाही. त्यामुळे नाव इट इज कमिंग ऍज अ पॅकेज आणि ते पॅकेज असल्याचा आपल्या एका नॅचरल आयडेंटिटीवर परिणाम होतोय हे त्यांच्या आता लक्षात यायला लागलंय. बट इट्स अ ट्रॅप. आणि ह्या ट्रॅप मधनं त्यांना बाहेर पडण्यासाठी ते आता शोधतात मार्ग. कारण जेव्हा आपण इक्वॅलिटी म्हणतो तेव्हा आपण स्वतःला कुठेतरी इन्फिरियर आहोत हे मान्य करतो आणि त्यातनं ती इक्वॅलिटी येते. इक्वॅलिटी इज म्हणजे आपण म्हणतो की इक्वल अपॉर्च्युनिटी फॉर द परफॉर्मन्स, बिकॉज एव्हरी ह्युमन बिंग इज इक्वल इन पोटेन्शियल. कोणाला काय एक्सपोजर मिळतं त्याच्यावर त्याचं पुढे मागे सगळं यश अपयश ठरत असतं. त्याप्रमाणे ह्या सगळ्या महिलांना ते लक्षात आलंय की या ट्रॅकमध्ये आपण अडकलेलो आहे आणि त्यातनं बाहेर पडण्याचे काय मार्ग आहेत. कारण सगळं इक्वल म्हणजे कामाच्या वेळा, म्हणजे आम्ही युरोपमध्ये जो एक इंटरव्ह्यू घेतला त्याच्यात त्यांनी सांगितलं की 50 मिनिटाचं जे काम असतं ना हे करायचं, म्हणजे सगळं डस्टिंग करायचं घरातलं, तर ते 50 मिनिटाचं काम पण आमच्याकडे 25-25 मिनिटं डिव्हाइड केलेलं आहे. सो 25 मिनिट्स माय हजबंड विल डू अँड 25 मिनिट्स आय विल डू. आणि ती बाई आम्हाला असं म्हणाली की तुम्ही जर का पुढच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी आला असतात ना तर मी भेटले नसते, बिकॉज इट्स अ टुमॉरो इज हिज बेबी सिटिंग शेड्यूल आणि आजचं माझं आहे.
कारण इतक्या इक्वॅलिटीच्या एक्स्ट्रीम, पण मी एक म्हणजे फिमेल एक ह्युमन बिंग म्हणून मला काही नॅचरल स्ट्रेंथ्स आहेत आणि काही नॅचरल विकनेसेस पण आहेत. नॅचरली इट इज गॉड गिव्हन गिफ्ट, पण ते ऍक्सेप्ट न करता इक्वॅलिटीच्या मागे लागून आपण ह्या इन्फिरियर लोकांशी ऍक्च्युअली कॉम्पिट करतो आहोत हे लक्षात हे येतं. लक्षात येत नसल्यामुळे ह्या बायका अडकलेल्या आहेत. आणि आता नाव दे आर ट्राईंग टू कम आउट ऑफ इट अँड दे ऑल्सो वॉन्ट टू हॅव सम सपोर्ट सिस्टीम where they will get some emotional connect also which they are not getting it at all. त्यामुळे मला They are contacted us actually हा, and आणि- they want Indian family system to be given to them. आणि दुसरं आणखीन एक मला ऍडिशन याच्यामध्ये करावीशी वाटते की जेव्हा आम्ही फेमिनिझम म्हणतो, पण वेन म्हणजे लग्न झाल्यानंतर माझं लाईफ इव्हॉल्व्ह होत आहे ना, आय बिकम मदर, आय एम अ डॉटर इन लॉ, वेगवेगळी रिलेशनशिप डेव्हलप होते. पण जेव्हा मी म्हणते की आय एम जस्ट अ वुमन आणि मला ते वुमन फ्रीडमच्या मागे लागते, तर आम्हाला असं वाटतं की ती इव्हॉल्व्हच झाली नाही. म्हणजे ती मदर म्हणून जेव्हा इव्हॉल्व्ह झाली आहे तेव्हा तिने मदर म्हणून तिची फंक्शन्स, तिचा रोल बदलायला हवाय. बदलायला. पण ती 20 वर्ष आणि 15 वर्ष 5 वर्ष मागेच असेल तर हा स्ट्रगल तिचा कायम राहणार आहे. कारण ती त्या फॅमिलीकडे एक्सटेन्शन ऑफ फॅमिली, सो हर रोल्स विल ऑल्सो गेट एक्सटेंडेड हे बघतच नाहीये. ती फक्त ती स्वतः 20 वर्षाचीच असल्यासारखी जर का बिहेव केलं तर हा स्ट्रगल तिचा संपणारच नाहीये लाईफ लॉंग. सो शी हॅज टू इव्हॉल्व विथ हर चेंजिंग रोल्स ऑल्सो आणि अकॉर्डिंगली शी हॅज टू सी थिंग्स अराउंड अँड देन ओनली जे ताई म्हटली की मग ती बायोलॉजिकल मदर मधनं ती सोशल मदर होईल, मग ती ग्लोबल, हा तो प्रवास आहे. पण त्याला त्याच्यातनं तिच्या कोशातनं आधी बाहेर यावं बाहेर लागेल यायला पाहिजे. आणि ती इव्हॉल्व होतीये हे तिला स्वतःला लक्षात यायला हवंय. नाहीतर ती 20 वर्षाची राहून फाईट करत बसणार आहे. तुम्हाला मला ऍड म्हणजे एक त्याच्यात हे करायचं की मुळात मी स्त्री आहे आणि आई आहे हे तिला मान्य झालं तरी भरपूर आहे या ह्याच्यात. मग पुढच्या एक एक क्रिया सुलभ होत जातील, पण मुळात आपल्याकडं काय आहे आणि काय नाही ते ऍक्सेप्ट करता आलं हे पाहिजे. ऍक्सेप्ट करू. ठीक आहे, सगळ्यात ते निसर्गाने आई होण्याची जो शक्ती ही स्त्रियांना दिलेली आहे ना, ते तर आपण निसर्ग आणि नियम आहे. त्यामुळे ते आपण इन्फेरिटीशी कम्पेअर करूच नये. म्हणजे ज्यांना ती ability नाही Power आहे. त्यांच्याशी आपण का कम्पेअर करायचं आणि मग स्वतःला आपण डिग्रेड करायचं याची तुम्ही करू नका, पण मला जास्तीत जास्त काय चांगलं देता येईल एवढा जरी विचार करून तुम्ही मुलांवर संस्कार केले ना तरी खूप आहे. आणि ते इक्वॅलिटीचा विषय निघाला की माझ्यामध्ये आता आमच्या शो वरती काही दिवसांपूर्वी प्रसिद्ध इतिहास तज्ञ निलेश ओक येऊन गेले. तर त्यावेळेला त्यांनी एक छोटीशी स्टोरी सांगितली की आपल्याकडे ही प्रथा आहे की त्यांनी 14,000 वर्षांपूर्वी रामायणातली त्यांनी स्टोरी सांगितली की जेव्हा रामाला वनवासात जायची वेळ आली तर त्यावेळेला तिथे असं डिस्कशन चाललं होतं की राम एकटा गेला तरी चालेल, त्याच्या मागे त्याची पत्नी सीता राज्यावरती बसेल. हा दिस थॉट वॉज कॉन्टेम्प्लेटेड ऍट द टाइम. Right. म्हणजे आपल्याकडे 14,000 वर्षापूर्वी हो. स्त्रियांना Equality होती. आणि इक्वॅलिटी म्हणजे काय, पॉवर होती, ती Power एम्पॉवरमेंट आईला होती. वय होळकर करेक्ट. तिच्या सासऱ्याने तिला सांगितलं की तू सती जाऊ नकोस आणि तू राज्यकारभार संभाळ, कारण तुझ्यामध्ये ते सगळे शिवाजी गुण आहेत. महाराजांची आई जिजाऊ म्हणजे आणि इथे म्हणजे वेस्टर्न साइडला की वोटिंग राईट्स साठी जेव्हा फाईट सुरू झाली हो. इंडस्ट्रियलायझेशन नंतर, आपल्याकडे ऑलरेडी होतं. त्याच्यानंतर आय थिंक हे सगळे कॉन्व्हर्सेशन कारण आपण त्याचं सगळं काय म्हणायचं त्याला एक पाश्चात्यकरणाचं आपण सगळं म्हणजे हे करायला लागलो, स्पर्धा आणि त्यांचे चुकीच्या गोष्टी घेऊन त्या किती फॉरवर्ड म्हणजे जे म्हणतो आम्ही काय लहानपणापासून असं की आपण पाश्चात्यांचं अनुकरण करतोय पण एक्झॅक्टली काय काय करतोय करतोय? म्हणजे काय चुकीचं करतोय ते आता मला आपल्या आता प्रमाणात कळतं. दिसायला लागलं आता. कारण त्याच्याकरता मला त्याचं टॉक शो सुरू करायला लागला आणि तुम्हाला होस्ट करावं लागलं. अजून एक कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर असं वाटतंय का तुम्हाला की गेल्या काही वर्षामध्ये पॅटर्न म्हणजे ऑब्झर्व केलेला असेल, राईट ऑर रॉंग माहिती नाही मला, की 35 नंतर पहिल्यांदा माता होत आहेत. मग असं होतं की त्याच्यानंतर की आता मी 35 झालेली आहे, मला माझ्या एज नुसार म्हणतो की इन जनरल ह्युमन बिईंग की आता मी करिअरच्या एका मीडियम लेवलला आहे किंवा टॉप लेवलला जायचा प्रयत्न करतोय, तिथं डिमांडिंग माझं रोल आहे, पेशन्स कमी होत चाललेला आहे लहान मुलाची डील करण्याचं, असं पण वयानुसार इट्स नॅचरल आहे. प्रोग्रेस. मग असं पण होऊ शकतं की चल की खूप कमी पेशन्स हँड असल्यामुळे मग नंतर पेरेंटिंग कॉम्प्रोमाइज व्हायला लागतं, असं तुमचा अनुभव दिसायला लागला स्टॅटिस्टिकली? खरंय ते. कारण
वय जसं वाढत जातं तशा शारीरिक क्षमता स्त्रीच्या कमी होत जातात. अं, शारीरिक क्षमता कमी झाल्यामुळं म्हणजे लहान बाळ जेव्हा ते रांगतं इकडं तिकडं जात असतं, खेळणी इकडं तिकडं करत असतं, पहिली त्या- 5 वर्ष क्रुशल असतात आणि त्यावेळेला आणि फिजिकल आणि त्यावेळेला 20-22-24 वर्षातली माता ती ज्या फुर्तीने या सगळी कामं करेल आणि 35च्या नंतर आई झालेली म्हणजे 36 ते 40 वर्षामध्ये तिचं शरीर स्वतःच थकलेलं असणार आहे. रादर त्यावेळेला ती मेनोपॉजच्याकडे पण थोडीशी गेलेली असल्यामुळं म्हणजे वृद्धत्वाकडेच थोडी प्रमाणामध्ये, आणि आजकाल तर आपल्याला माहिती आहे की मेनोपॉज कधी कधी खूप लवकर येत आहे. ह्या सगळ्याकडे तिचा प्रवास असल्यामुळं शारीरिक क्षमताच तिची कमी झालेली आहे. आणि त्यावेळेला जेव्हा तिला कंपल्सरीली त्या मुलांच्या पाठीमागे धावावं लागतं, करावं लागतं, तेव्हा ती चिडचिड होती तिला. आणि हे कशासाठी होत आहे? लहानपणापासून घरामधनं त्या मुलीला स्त्री शिक्षण तर हवंय, प्रश्नच नाही, हवं आहे. पण स्त्री शिक्षण कशासाठी? करिअरसाठी. हा, करिअर पण करा तुम्ही, पण कुठपर्यंत करिअर करायचं? फक्त करिअरच करायचं आहे का मला माझी फॅमिली पण बघायची आहे? आणि हे कुठंतरी सांगण्यामध्ये मला असं वाटतं की घरच्यांचा रोल जो असतो, एस्पेशली आईचा रोल, कारण आईचं मुलांच्याशी खूप जवळचं नातं असतं. ती जे सांगते ते जनरली सगळी मुलं एका ठराविक वयापर्यंत मानत जातात. आणि तो डायलॉग कायम असेल तर ती तिला त्या मुलांच्या भाषेमध्ये समजावून सांगायचा प्रयत्न करते आणि मुलांना कळतं ते काय सांगते ते. पण त्या आईनं जर का त्या मुलांना हेच सांगितलं की चांगलं शिकायचंय, चांगली नोकरी करायची, चांगले भरपूर पैसे कमवायचे, त्या मुलीला जर का सांगितलं की तू कर पण फॅमिली पण चांगली ठेव, लवकर कर, कारण त्यातनं हे बायोलॉजिकल प्रॉब्लेम्स जे आहेत हे होणार नाही, हे सगळं तिनं जर का सांगितलं तर त्याचा फायदा होणार आहे. पण आमचा जो अभ्यास चालू आहे त्याच्यामध्ये आमच्या लक्षात असं येते की आडातच नाहीये, तर पोऱ्यात येतच नाहीये. त्याच्यामुळे आडात नाहीच आहे. म्हणजे आम्ही आता तो रिसर्च चालू केलेला आहे, एक क्वेश्चनर तयार करून आम्ही लोकांच्या मध्ये देतो आहोत, डाटा कलेक्ट करतो आणि त्याच्यामधले प्रश्न जर का बघितले तर अगदी सिंपल प्रश्न आहेत की तुम्ही किती वेळ मुलांच्या बरोबर बोलता. आमचा प्रवासामध्ये आता हा जो प्रवास केला आम्ही या 10 देशांचा, प्रत्येक व्हिडिओ इंटरव्ह्यूज घेतलेत आम्ही त्या बायकांचे. जेव्हाही आम्ही प्रश्न विचारतो की तुम्ही किती वेळ मुलांच्यासाठी देता, प्रत्येक बाई सांगते मी भरपूर वेळ देते. कशासाठी देते? त्यांच्यासाठी खाणं करते, त्यांचे कपडे धुते, त्यांना शाळेमध्ये नेऊन पोहोचवते. आमचं म्हणणं असतं की क्वालिटी टाइम किती देता, इमोशनल टॉक, बोलणं, हे मुलांच्या बरोबर डायलॉग हा किती असतो, त्याच्यासाठी तुम्ही किती वेळ देता. मुलांच्या शंका असतील तर त्यांना तुमच्याकडच्या स्टोरीज सांगून घेऊन किंवा वेगवेगळ्या घटना सांगून त्याला समर्पक उत्तर देण्यासाठीची तुमची किती कपॅसिटी आहे, किती वेळ देतात. मुलांना काही कम्फर्टेबली मला प्रश्न विचारायचे असतील तर ते पोषक वातावरण घरात आहे का? नाहीच आहे. मला एक अजून त्याच्यात सांगायचं आहे, म्हणजे प्रश्न तुमचा असा होता की 35 वयापर्यंत म्हणजे बेबी आणि मग पुढे फॅमिली, हे सगळा जो त्याचा एक उशीर आणि हा सगळा आहे. तर मी जेव्हा यंग जनरेशनची इंटरॅक्ट करतो, म्हणजे मी आता माझ्या भाचीशी बोलत होते 2 दिवस, मी आता आनएसए इथे मेलबर्नमध्ये आहे, मी तिच्याशी हे बोलत होते की का तुम्हा मुलींना असं वाटतं किंवा ते प्रोलॉंग होतं. म्हणजे एक तर आधी लग्नच हे येणं, मग लग्न झाल्यानंतर तुमचं मूल, मग घर, मग जबाबदाऱ्या, असं सगळं. तर तिने मला इतका एक चांगला मुद्दा सांगितला की मला म्हटली की मावशी मला ना मॅन चाइल्डशी लग्न नाही करायचंय. सो व्हॉट इज मॅन चाइल्ड? म्हणजे जो 27-28 वर्षाचा पुरुष आहे पण ही इज बिहेविंग लाईक अ चाइल्ड, नॉट हॅव्हिंग सम म्हणजे एक पर्सनल डिसिप्लिन, एक स्वतःचा मेंटेनन्स, घरातल्या गोष्टींचं एक भान, त्याला पण ते करण्याची जबाबदारी वाटणं, हे त्याला त्याच्याबरोबर करेपर्यंतच त्यांना पुढचा कॉन्फिडन्स येत नाही की त्या कॅन दे गो फॉर अ फॅमिली. तर हे सुद्धा कुठेतरी आधीच्या याच्यातनं की तो मुलगा आहे, त्याने या 4 गोष्टी नाही केल्या तरी चालतील, तो फक्त म्हणजे एक तर तो अभ्यास करेल, करिअर करेल आणि तो घराच्या बाहेर पडेल आणि तो पैसे कमवेल. पण त्याही बरोबर जेव्हा ही बदलती आधुनिक सगळी व्यवस्था आहे याच्यामध्ये जेव्हा त्यांना एक हे सोडून दुसऱ्या समजा अगदी देशात जायचंय, तर हे सगळं बेसिक येणं हे लाईफ स्किल्स आहेत आणि हे सगळ्यांना आले पाहिजे इरिस्पेक्टिव्ह ऑफ जेंडर. हे अनेक घरात ना आपण बोलतो अनेकदा, पण कृती वेगळी आपली.
त्यामुळे मॅनचाइल्ड बरोबर बरं झालं आता माझं लग्न, पण हे सगळं करायचं असेल तर मला त्याचा सपोर्ट पाहिजे आणि त्याला तेवढं ते करता आलं पाहिजे. मग त्याला ती सवय नसेल तर ती होईपर्यंतही अनेक दिवस जातात. आणि मला असं वाटतं की म्हणजे मुली सुद्धा किंवा हे कपल्स या सगळ्या ह्याच्यामध्ये सुद्धा आहेत की त्यामुळे परत ते घराशीच निगडीत येतं की आई ह्या सगळ्याचं कसं संगोपन करते किंवा घरात आम्हाला काय दिलं जातं आणि त्याप्रमाणे आम्ही पुढे ते सगळं नेतो. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ते टाइम आणि हे फक्त एका बाजूचं नसून त्याच्यात थोडेसे वेगवेगळे डायनामिक्स आहेत त्याच्यात. नाही तर मॅन चाईची आई शोधायला लागेल. आणि अशा आया पुष्कळ भेटतील. कारण अजून आपल्याकडे ते आहे, बोलतो एक आणि आपण करतो एक. इकडच्या टीमचं काही मत आहे का याच्या बाबतीत? ताई म्हणल्या तसं की योग्य वेळातच ते पुढे जर झालं 25 म्हणजे आई होणं आणि 35 आई होणं आणि 45 मध्ये आई त्याचा होणं फरक आहे. फरक त्याच्यात असणार. काळजी घेतली गेली तर ते जास्ती सोयीस्कर. आणि हे जे रूट कॉजेस जे शोधलेले आहेत, वन ऑफ दिस इज की तुमच्या भाचीने हे उत्तर दिलं, बट दे कुड बी अदर रिझन्स एज वेल की मला करिअर करायचंय. दे कुड बी एन नंबर ऑफ नाही, आणि रिझन्स. फायनान्शियली स्ट्रॉंग Strong राहणं हे राहणं. मला असं वाटतं की माझ्या आजीपासून माझ्या आईने सुद्धा सांगितलं की तू तुझ्या पायावर उभी राहा. पण त्याचा म्हणजे ताई म्हणजे तसा एक्स्ट्रीमिझम जो आहे ना की तो एका अतिरेक कुठल्याही गोष्टीचा वाईट नाही. म्हणजे कारण माझ्या आईनी नोकरी करावी आणि तिने शिक्षण घ्यावं याच्यासाठी माझ्या आजीनी प्रयत्न केले. कारण तिला वाटत होतं की मला 10 रुपये मागायचे तरी कोशाळल्यासारखं वाटत असेल, तर ही वेळ तुझ्यावर नको, त्यामुळे तू शिक आणि तू आर्थिकदृष्ट्या सबल हो. पण म्हणून माझ्या आईने घराकडे दुर्लक्ष करून हे केलं नाही, तिने आर्थिकही केलं आणि तिने घरही सांभाळलं. पण ही सगळी तारेवरची कसरत आहे आणि त्याच्यामध्ये खूप गोष्टी सोडायला लागतात, त्यामुळे तो बॅलन्स जमायला खूप अवघड आहे. सांगायला पाहिजे की आधी केले आणि मग सांगितले त्याप्रमाणे मी माझ्या मुलाला 12वी होईपर्यंत मी घरात सगळं केलं आणि आता तो मोठा झाल्यावर मग मी बिझनेसमध्ये एंट्री घेतली. आजकालच्या नवीन पिढीमध्ये आणखी एक शब्द खूप कॉमन दिसतो, तो म्हणजे मज्जा करायची, एन्जॉय. आम्हाला एन्जॉय करायचंय आणि ती एन्जॉयमेंट त्यांची बरेच वर्षांपर्यंत थांबतच नाही. देर इज नो लिमिट ऍक्च्युली. आणि मग ते उशिरा होत जाणं आणि मग नंतर जेव्हा कधीतरी ती वेळ येते त्यावेळेला शरीर थकलेलं असतं, मन थकलेलं असतं, चिडचिड होते, मग कधीतरी आईची आठवण येते आणि मग आई तू ये ना मदतीला आम्हाला. म्हणजे शेवटी परत त्यांची मुलं, म्हणजे हा प्रकार आम्ही बाहेरच्या देशांमध्ये खूप वेळेला पाहिला की मुलं झाली, डायव्होर्स झाले आणि मग ती मुलं सगळी जी आहेत जन्माला आलेली ही आजी आजोबांच्याकडे दिलेली, तुम्ही सांभाळा. आणि हे खूप कॉमन पिक्चर आम्हाला सगळीकडे दिसत आहे. आमची जी पिढी आहे ही मूल आणि बाळ ह्याच्यातनं न सरकणारी पिढी असं वाटतं कधी कधी आम्हाला. आम्ही आमची मुलं सांभाळलीच, पण आता आमच्या मुलांची पण मुलं कदाचित आम्हाला म्हणजे सांभाळावी लागतायत. आम्ही आता बघितले सगळीकडे, चाहे मलेशिया असेल, इंडोनेशिया असेल, थायलंड असेल, भूतान असेल, आजी आजोबांना सॉलिड डिमांड सगळीकडे. व्हिएतनाम, म्हणजे या सगळ्या देशात आमच्या लक्षात आलं की आजी आजोबा जर इन डिमांड ऍक्च्युली. कारण बघितलं दे वॉन्ट टू एन्जॉय. एक ऍड करायचं आहे मला की आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळेला आपल्या आई वडिलांचे आणि आपले मज्जा किंवा आनंदाच्या ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या खूप वेगळ्या होत्या. म्हणजे छोट्याशा गोष्टीत सुद्धा आपण आनंद शोधत होतो आणि त्यात म्हणजे जबरदस्त हे मिळत होतं. आत्ताचा आनंद म्हणजे फक्त कसं आहे, तुम्ही महिना सॅलरी आली की ती वेगवेगळं काय काय खरेदी करा, हे करा, ते करा आणि झालं. आपल्याला साधं याच्यात भेळ खाल्ली एखादा दिवस त्या या ह्याच्यात तरी आम्हाला खूप छान वाटायचं, म्हणजे सगळ्यांनी मिळून करणं. आणि तो रस्त्यावर आघाडीवरची भेळ म्हणजे पाणीपुरी पूर्ण सगळं टेस्ट असते, समाधानी असणं हे महत्वाचं. पण असं वाटतं का तुम्हाला की जेव्हा तुम्ही म्हणजे तुम्ही नाही पण तुमची पिढी आणि आता तुमची जी पुढची पिढी आहे ती जेव्हा ग्रोअप होत होती त्यांना ती व्हॅल्यू सिस्टम मध्ये कुठेतरी ब्रेक लागला असेल, कारण ते आता जेव्हा अडल्टहुड मध्ये आलेले आहेत दे आर स्ट्रगलिंग. मिक्स्ड पिक्चर आहे आता सध्या आमच्या डोळ्यासमोर. काही जण आहेत की जे ज्याला म्हणतात ना एन्जॉय या मूड मध्येच आहेत, आणि काही जण जे आहेत त्यांनी त्यांच्या घरातनं त्या बरोबर व्हॅल्यूज उचललेल्या आहेत.
आता आमचा जो अभ्यास चालू आहे तो ह्याच बाबतीमध्ये चालू आहे की कुणाची कशी उत्तरं येत आहेत, त्यांची फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, त्याच्यावरनं मग आम्हाला इन्फरन्सेस काढता येणार आहे. आणि त्याचा अभ्यास चालू आहे आमचा, म्हणजे डाटा कलेक्शन चालू आहे. पण ह्या सगळ्यातनं दिसतंय असं की फॅमिलीतल्या व्हॅल्यूज जर का त्या योग्य पद्धतीनं मुलांच्या पर्यंत पोहोचल्या असतील तर ते आम्ही जे म्हणतो आता हे सगळ्या गोष्टी याला मान्यता देणारे आणि अपेक्षित बदल स्वतःमध्ये घडवून आणणारी जनरेशन पण आम्हाला दिसती आहे, यंग जनरेशन दिसती आहे. आणि ज्यांच्या घरातनं काही दिलंच गेलं नाहीये, लक्षच नव्हतं. म्हणजे, उदाहरण द्यायचं झालं तर शाळेमध्ये मी जेव्हा प्रिन्सिपल म्हणून काम करत होते, एअरफोर्स स्कूलमध्ये काम करत होते, म्हणजे वन ऑफ द बेस्ट स्कूल ज्याला म्हणतात अशा शाळेमध्ये 7 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत मुलं यायची. डबे जर का शोधून काढले, एक केस अशी झाली की एका मुलानं दुसऱ्या मुलाचा डबा चोरून खाल्ला. केस माझ्यापर्यंत आली. क्लास टीचर काही करू शकली नाही, माझ्यापर्यंत आली. मी त्या मुलाला जेव्हा बोलवून विचारलं तेव्हा कॉन्फिडन्स मध्ये घ्यावं लागलं, पण कॉन्फिडन्स मध्ये घेऊन जेव्हा विचारलं तेव्हा त्यानं सांगितलं की गेले 5 दिवस मी फक्त केक वरती आहे आणि मला डब्यामध्ये फक्त एक छोटा केक मिळतो. मला भूक लागली मॅडम, काय करू सांगा. घर एअरफोर्सशी निगडीत. मग आणखी बोलले त्याच्याशी, तर रात्री पार्टी चालली ती, 11च्या नंतर जेवण होतं, मी झोपून गेलो होतो, त्यामुळे रात्रीचं जेवलो नव्हतो. डब्यामध्ये आईनं सकाळी एक केक पाठवला आणि शाळेमध्ये आलो, भूक लागली म्हणून मी त्याच्या डब्यामध्ये पाहिलं आणि मी खाल्लं. आता ह्याच्यामध्ये त्या मुलाची काय चूक आहे, पण आईला नको का कळायला. त्या आईला लक्षात यायला हवं होतं की माझं मूल जर का असेल आणि पार्टी घरामध्ये असेल, पार्ट्या करा ना, पण मग मुलाला वेळच्या वेळेला जेवायला खायला घाला आणि मग पार्ट्या करा, त्याला नीटपणानं झोपवा आणि मग एन्जॉय करा. दुसऱ्या दिवशी सकाळी कमसे कम डबा नीटपणानं द्या. आणि या माझ्या शाळेतले हे एक उदाहरण सांगते, पण असे कित्येक उदाहरणं, आणि जर का चौकशी केली जर का प्रिन्सिपल्सकडं असे अनेक उदाहरणं तुम्हाला मिळतील की जिथं 5 रुपयाचं चिप्सचं पाकिट किंवा भुजियाचं पाकिट किंवा एक केक असं घालून घेऊन डब्यामध्ये देतात तो मुलगा लंच बॉक्स मध्ये, आणि तो सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत तो मुलगा त्या अन्नावरती असतो. न्यूट्रिशन व्हॅल्यू तर काहीच नाही. आणि मदर्स आर नॉट अवेअर ऑफ इट. दे आर नॉट अवेअर. अवेअरनेसचाच प्रॉब्लेम आहे. सगळा प्रॉब्लेम हा अवेअरनेसचा आहे. त्यांच्या दृष्टीनं मी माय टाइम, माय एन्जॉयमेंट इज मोर इम्पॉर्टंट. कुठेतरी असं झालंय का की दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक म्हणजे हे की त्या पिढीमध्ये असं वाटलं असेल की मी स्ट्रगल केलेलं आहे while I'm growing up. I don't want my child to suffer, so I can give anything and everything to my child. आणि मग त्याच्यामध्ये व्हॅल्यू सिस्टम मिस होत जाते. हा एक पॅटर्न. असे पण एक्झाम्पल्स आमच्याकडे आले. आणि दुसरं हे की मी आय हॅव डन किडी जरा प्रॉब्लेम आता काही 10वी-12वी मध्ये गेलेला आहे, इनफ बिग इनफ, टीनेज क्रॉस होऊन आता अडल्टहुड मध्ये होणार आहे. आता माझं कर्तव्य संपलेलं आहे. आता मला वीकेंड टू वीकेंड I want to enjoy and I can do whatever I want. But they don't realize it ki while using social media, for example, irresponsibly, posting unnecessary drinks and parties and everything, and kids are watching. Yes. मी बोलू एक थोडंसं. मला एक सांगावं वाटतं, आपल्या आई वडिलांनी स्ट्रगल केला, आमच्या पिढीने पण केला, पुढची पिढी पण करते. कारण वेगवेगळी असतील, पण आधीच्या आणि आमच्या या ह्याच्यात संवाद खूप होत होते. मोकळेपणाने तुम्ही बोला, त्याच्यावर सोल्युशन निघतील. कसं बोलायचं, काय बोलायचं. आत्ताची पिढी थोडीशी त्या बाबतीत हातचं राखून पटकन मोकळं ओपन होत नाही. मग ते माझं फेल्युअर आहे का किंवा काय आहे हे थोडंसं हे आपल्याला असेस करावं लागेल. असेस करावं लागेल. तसं तुम्ही बोला, मोकळे व्हा, तुम्हाला मार्ग सापडतील. सगळ्यांनी 100% यशस्वी व्हायलाच पाहिजे हा अट्टाहास करू नका. 100% प्रयत्न व्हायला पाहिजे बोलण्याचा. नाही, प्रयत्न तर व्हायलाच, पण चुकून म्हणजे एखादा निर्णय तुमचा चुकेल त्याच्याबद्दल तुम्ही खंत करू नका, पण शिकायला पण मिळणारच आहे ना त्या या ह्याच्यातनं. हे महत्वाचं आहे. पण अर्ध्या आळकुंडाने पिवळवणारे पण पालक असतील काही की मी कुठेतरी काहीतरी वाचलं, काहीतरी छान वाटलं आणि ते मी असं
डिसिप्लिनच्या नावाखाली मी भरपूर काहीतरी उपाय करायचा प्रयत्न हो, केले. आणि मुलं ते completely काही काही बिघडली. सांगायला असे जातात म्हणजे की ते मुलांच्या अंगावरच येतं. म्हणजे ते पद्धती म्हणून म्हणजे आम्ही काही प्रश्न आमचे असे स्टोरी टेलिंग होतं का, म्हणजे कम्युनिकेशन होतं का, मी म्हणतो नाही ते Effective म्हणजे communication. ऑनेस्टी इज अ पॉलिसी, यू हॅव टू डू दिस, आणि तो असं केलं नाहीस तर असं होईल, हे जेव्हा तुम्ही सांगता तेव्हा नोबडी इज इन द मूड टू लिसन टू दिस. कारण ते इतकं ऐकत असतात तर तुमच्या एका वाक्याने त्यांच्यावर काय फरक पडणार आहे. तुम्ही कसं त्यांना ते सांगताय, कुठल्या वेळेला सांगताय. आणि जेवताना माझ्या हातात मोबाईल आणि मुलांना म्हणतात की स्क्रीन नाही बघू नको असं कम्प्लिटली त्या इच्छा आकांक्षा थोपवू नका. फक्त त्याला काय चांगलं काय वाईट आहे हे तुम्ही मुलांना सांगा आणि निर्णय तू घे. चुकला तरी हरकत नाही, पण तो त्याचं त्याला समजेल. एकदा चुकेल, दोनदा चुकेल, पण तो कायम वारंवार चुकणार नाही आणि त्यातनं तो स्वतः शिकत जाईल आणि मी काय ह्यातनं शिकलो आणि मी काय चांगलं पुढं करतोय केलंय ह्याचं समाधान त्याला असणार. तिथून आपण दाखवा की तुम्ही जर मोबाईल बघत बसला तर मुलगा बघणारच, त्यामुळे तसं नाही. आता आपण एका प्रश्नाकडे येऊया. तुमच्या फिलॉसॉफी किंवा पिलर्स म्हणत होतो. हा. पहिला पिलर पहिला पिलर त्याच्याबद्दल बोलूया आणि मग नंतर आपण जरा वेगळ्या प्रश्नांकडे जाऊ. आमचा जो संस्थेचा पहिला पिलर आहे तो आहे राष्ट्र सर्वप्रथम. ज्याही भूमीमध्ये आपण राहत असू त्या भूमीसाठी म्हणून आपण काहीतरी करणं आवश्यक आहे. जरुरी नाहीये की म्हणजे मी भारतातून आलेली आहे त्यामुळे मला भारताबद्दल वाटणार आहे कारण मी भारताची नागरिक आहे. इथं राहणारे जे असतील त्यांनी ह्या देशाला, या भूमीला जर का इथलं नागरिकत्व घेतलं असेल तर या देशासाठी म्हणूनच काम करण्याची आवश्यकता आहे. त्याला म्हणतात राष्ट्र सर्वप्रथम भूमिका. भारतामध्ये आम्हाला राष्ट्र सर्वप्रथम भूमिका ही लोकांच्या पर्यंत म्हणजे प्रत्येक आईमध्ये याविषयी असं वाटलं. त्याचं कारण आहे बॉर्डरवरती जी मी राहिलेली होती. नॉर्थ ईस्टला 22 वर्ष राहिले. ज्या वेळेला आपला नॉर्थ ईस्ट पूर्ण म्हणजे उत्तर पूर्वांचल जळत होता 1983 सालापासून ते 2005 पर्यंत मी नॉर्थ ईस्ट मध्ये होते. 83 साली एकदा गेले ते, त्याच्यानंतर 87 पासून कंटिन्युअसली 2005 पर्यंत अरुणाचल, आसाम अशा सारख्या ठिकाणी राहिलेले होते. लक्षात असं येत होतं की आईचा रोल ह्या ही भूमी आपली आहे, ही जागा आपली आहे, हा देश आपला आहे याच्याबद्दलचा अवेअरनेस आयांमध्येच नव्हता. त्यामुळे तो मुलांमध्ये येत नव्हता. त्याच्यामुळं म्हणजे आधीच्या आयांमध्ये म्हणते मी. आणि त्यामुळं ते पिक्चर जे नॉर्थ ईस्टचं त्या काळातलं होतं हे वेगळं वाटलं. आणि हा जसा शांत झाला भाग तो, तेव्हा लक्षात असं आलं की त्या भागातले लोकांनी जेव्हा तो भाग माझा आहे असं समजायला सुरुवात केली त्यावेळेला तो भाग शांत झाला. आमचा उद्देशच तो आहे की बॉर्डर्स आर ओनली सेफ when the people staying in that area feel integrated part of that country, then the borders are safe. If they feel that they are not the part of that country, the borders keeping the forces is not safe. तिथं राहणाऱ्या लोकांनी म्हणजे स्वतःला इंटिग्रेट करण्याची आवश्यकता आहे. आणि हे कोण करणार? त्यांना त्या देशाबद्दलची आपलेपणाची भावना ही कोण देणार? तर ती फॅमिली देणार आहे. म्हणजे मला आठवतंय लडाख मधलं एक उदाहरण. ती डॉक्टर मुलगी आहे, ती लडाख मधली, ती दिल्लीला असते, पण तिनं मला उदाहरण सांगितलेलं होते. तिचे वडील 80 वर्षाचे बॉर्डरवरती कुठेतरी चायना बॉर्डरला तिथं कुठल्या तरी एखाद्या छोट्या वस्तीमध्ये राहतात. त्यांचं घर काही तुरळक घर आहेत त्याच्यापैकी ते न चुकता दरवर्षी ते 12 किलोमीटर त्या पहाडावरती चढतात. तिथं एक दगड आहे ज्याच्यावरती भारत लिहिलेला आहे, पलीकडच्या बाजूला चायना आहे. त्या दगडावरती भारत लिहिलेला आहे का नाही ते बघतात, त्याला कलर करतात आणि खाली उतरतात. हे जे उदाहरण आहे ना, हे माझ्या दृष्टीनं व्हेरी मच इंटिग्रेटेड पार्ट ऑफ अवर कंट्री. आणि त्यामुळं तिबेट आजही आपल्याला सेफ वाटतो. काश्मीरचं काय तुम्हाला? सेम काश्मीरमध्ये पण आमचं जे काम चालतं ते ह्याच दृष्टीनं चालतं. त्यामुळे आमचं त्या ठिकाणी जी मुलं आहेत त्या मुलांच्या मध्ये जे काम करतो आम्ही, वी आर ट्राइंग टू मेक देम फील दॅट दिस इज देअर कंट्री. त्याच्यासाठी म्हणून गव्हर्नमेंटची एक PMSSS प्राईम मिनिस्टर स्पेशल स्कॉलरशिप स्कीम नावाची स्कीम चालते.
ज्याच्यामध्ये जम्मू काश्मीर मधनं लडाख मधनं मुलं उर्वरित भारतामध्ये शिकायला येतात दरवर्षी 5,000. त्या सगळ्या मुलांच्या मध्ये मी काम करते आणि त्या कामाच्या माध्यमातून म्हणजे काम करत असताना त्या मुलांच्या बरोबरीनं जो डायलॉग असतो आमचा ह्याच्यामध्ये राष्ट्र सर्वप्रथम हा देश तुमचा आहे हे जाणवून द्यायचं काम करतो. आणि मी जे काम करते हे काश्मीर एरियातल्या मुलांच्या बरोबर जास्त करते. जम्मू आणि लडाखमध्ये करण्याची तशी नीड नाही, आवश्यकता नाही, पण त्या मुलांच्या मध्ये आवश्यकता आहे. आणि त्यामुळे ती मुलं जेव्हाही भारतामध्ये इकडे येतात तेव्हा आईच्या प्रेमाचा हात त्यांच्या पाठीवरती ठेवून त्यांना नीट गायडन्स देणं, मदत करणं, सायमल्टेनियसली त्यांचा तो जर का अतिरेकी एक्स्ट्रीमिस्ट स्वभाव दिसला तर तो कमी कमी करणं, करणं. या सगळ्या गोष्टी करायचं काम आम्ही करतो. आणि म्हणून तो राष्ट्र सर्वप्रथम हा पहिला आमचा आयाम आम्ही ठेवलेला आहे. प्रत्येक नागरिकामध्ये राष्ट्र सर्वप्रथमची भावना आली पाहिजे. रिस्पॉन्स देऊ शकतो. तुम्ही ग्रासरूट लेवलला जे काम करत आहात त्याच्यामुळे डेफिनेटली तुम्हाला रिझल्ट पण चांगले मिळत असतीलच. आणि जे तुम्ही म्हणलात की रिसर्च आणि स्टडी चाललेला आहे आणि स्टॅटिस्टिकल अनालिसिस होणार आहे त्याच्याबद्दल थोडंसं तुम्हाला सांगता येईल? आम्ही आता सध्याला एक क्वेश्चनर तयार केलेला आहे जो भारतामध्ये पण आम्ही घेऊन जाणार आहोत, अजून गेलेलो नाहीये. उर्वरित देशातनं आम्ही आता जे 10 देश केले त्या 10 देशांमधला डाटा आमच्याकडे ऑलरेडी कलेक्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. त्या मदर्सना आम्ही सांगतो आहोत की तो फॉर्म्स भरा तुम्ही म्हणून. गुगल फॉर्म आहे सिम्पल, जवळपास 49 प्रश्न आहेत, येस नो मधले जास्त आहेत आणि काही प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये त्यांना सब्जेक्टिव्ह आहेत, म्हणजे त्यांनी आपण स्वतः काही लिहायचंय. Description. फार डिस्क्रिप्शन नाहीये, वर्ड्सच असतील पण ते लिहिणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये जनरल क्वेश्चन्स आम्ही विचारलेले आहेत ज्याच्यातनं आम्हाला फॅमिली सिस्टीम आणि त्यातला आईचा रोल काय आहे ह्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन मिळणार आहे. हा सगळा क्वेश्चनर तयार करण्यासाठी म्हणून आमच्या बरोबरीनं टिस जी आहे, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेस, त्यातल्या प्रोफेसर्स, IIM इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट मुंबई नवीन तयार झालेली आहे त्याचे काही प्रोफेसर्स, काही प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज मधले काही वुमेन प्रोफेसर्स, लेडी प्रोफेसर्स, असे सगळे आमच्या बरोबर जुडलेले आहेत. आणि आता अनालिसिस करायच्या वेळेला अजूनही त्याच्या पुढे जाऊन JNUचे एक प्रोफेसर आहेत ज्यांनी इंटरेस्ट दाखवलेला आहे, दिल्ली युनिव्हर्सिटीच्या एका प्रोफेसर आहेत त्यांनी इंटरेस्ट दाखवलेला आहे की आम्ही तुम्हाला मदत करू ह्या सगळ्या बाबतीमध्ये. रादर आमचा हा सगळा जो प्रोग्राम आहे म्हणजे मदर्स ऑन व्हील्सचा हा जो आता आम्ही ट्रिप करतो आहोत त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला 4-5 युनिव्हर्सिटीजनी मदत केलेली आहे, ज्याच्यामध्ये गलगोटिया युनिव्हर्सिटी नोएडाची जी आहे ते आमचे मेन स्पॉन्सरर्स आहेत. त्याच्यानंतर सिस्टर निवेदिता युनिव्हर्सिटी बंगालची जी आहे ते आहेत, ग्राफिक एरा आहे, IIM मुंबई आहे आणि मोतीलाल ओसवाल फाउंडेशन आहे. आणि एक चेन्नईची एक ऑर्गनायझेशन, चेन्नई नाही तमिळनाडूची एक इन्स्टिट्यूट आहे. बरं, म्हणजे नुसत्याच एका ट्रिपसाठी जगभर जर फिरायचं असेल तर किती ऑर्गनायझेशन्स आणि किती मंडळींचा हातभार लागतो याच्यातून दिसायला लागतं. आता आपण थोडंसं लाईट हार्टेड आणि थोडंसं फन कॉन्व्हर्सेशन मध्ये येऊया आणि तुमच्या ट्रिप बद्दल मला थोडंसं जाणून घ्यायला आवडेल. आपण इकडनं सुरुवात करूया म्हणजे क्वाइटेस्ट वन. तुमच्या ह्या ट्रॅव्हल ग्रुपमध्ये आता तुम्ही नवीन होतात म्हणून तुमचं ऑब्झर्वेशन, तुम्ही सगळ्या आया आहात पण ट्रिपच्या दृष्टीने पण कोणीतरी स्ट्रिक्ट मम किंवा चिल मम किंवा कॉमिक लेवलची मम कोण होतं? माधुरी ताई. सगळं तिन्ही कॉमिक लेवलची मग ही आहे, कुठली उर्मिला ताई आहे, कॉमिक? पण बाकी सगळ्या मग तीच आहे. शी इज नेव्हर मम का? अश्विनी नाही, तुम्हाला प्रश्न कोण, तुम्ही किती 10 कंट्रीज आतापर्यंत गेला? 10? मी 2च कंट्रीज. मी 2च कंट्रीज. मग पुढचा दुसरा वेगळा प्रश्न विचारतो. लॉंग ड्राईव्ह मध्ये तुमचं सिक्रेट काय लॉंग ड्राईव्ह सर्व्हाइव्ह करण्याचं? म्हणजे काय काही भरपूर खाबुगिरी का गॉसिप का? पहिलाच प्रवास असल्यामुळे यांच्याकडनं बरंच काही शिकण्यासारखं होतं, ते मी शिकत गेले.
कुठली लोकल डिश तुम्हाला आतापर्यंत आवडली? आतापर्यंत तुम्ही वेगळ्या कंट्रीज मध्ये न आवडलेली सांगते तुम्हाला. आवडलेले सगळं सांगतात सगळेजण, पण मला न आवडलेली म्हणजे आपलं व्हिएतनाम मधली मलेशियन आणि त्यांचे जे पदार्थ होते जे त्यांच्या दृष्टिकोनातनं उत्तम असतील, हा. पण त्याला कशालाही चव नसायची, ना तिखट ना मीठ. खाताना भरपूर खाल्लं पर्याय नव्हता. तुम्हाला न आवडणाऱ्या डिश मध्ये मी इथं ऑस्ट्रेलियामध्ये तुम्ही एक वेजिमाईट ट्राय करा. हा गमतीचा भाग आहे. म्हणजे आहेत डिशेस भरपूर, पण खाण्यावर आम्ही इतका कंट्रोल ठेवत होतो, कारण 4 महिने आम्हाला प्रवास करायचा होता. पोट बिघडवून जेवढं लागेल गरजेचं तेवढं खात होतो. आणि आम्ही सगळ्या जणी पूर्ण व्हेजिटेरियन हे आहोत, त्यामुळे हे नवल आहे मला की सगळे व्हेजिटेरियन म्हणजे अंड पण नाही खात तुम्ही. मग तुम्ही सर्व्हाइव्ह कसे होता? मग काय जावई. हवा आणि मॅगी? नाही, हवा पाणी नाही. आमच्या प्रवासात आम्ही बरोबर काय काय घेतलं होतं. गुळाच्या पोळ्या आता ताज्या हिने आणल्या शीतलनी. त्याच्या आधी ड्रायफ्रुट्स असायचे आमच्याकडे. ते गेल्या वेळच्या प्रवासातही होती, या प्रवासातही होती. डिंकाचे लाडू होते, बेसनाचे लाडू, चिवडा, नंतर रेडी टू कुकची पाकिटं होती, म्हणजे उपमा, साबुदाणा खिचडी, पोहे, जे 5 मिनिटात गरम पाणी घालायचं, टाकून ठेवायचं, 10व्या मिनिटाला खाता येईल. ही चैन आहे म्हणजे तुमच्यावर यायला पाहिजे. साबुदाणा खिचडी. आणि फळं आम्ही खाल्ली. भाकरी आणि पिठलं पण हो, चालेल, आणि फळं मिळतात, त्यामुळे फळं भरपूर, म्हणजे पाणी पण जात होतं रसदार फळं असल्यामुळे. तेव्हा खाण्याची आयुष होती आमची. म्हणजे आम्ही असं कुठं हे नाही केलं. लोकल फूड म्हणजे ह्या सगळ्या खात होत्या व्यवस्थित. मी मुळातच थोडं कमी खाणारी आणि बोलणारी जास्त असल्यामुळे माझं खाणं कमी जात. तिचा पुणेरी खाद्य आहे, त्यामुळे तिला ते ठराविकच गोष्टी आवडतात. आमच्यासारखं नाहीये. आम्ही जे समोर येईल ते खाल्लं, कौतुक प्रेमाने खाल्लं. नासी गोरेंग खाल्लं आणि स्टिकी राईस मँगो. नाही, आणि मला जास्त सक्षम राहणं भाग होतं, कारण ह्या सगळ्यांची काळजी घेणं माझं काम होतं. ड्रायव्हर कोण आहे तुमचा? ड्रायव्हर ही अकेला चालवो रे. म्हणजे डेफिनेटली नेतील तिथेच तुम्हाला जावं लागेल. म्हणजे काही option नाहीये. वगैरे पण सगळं ती आमची काळजी घ्यायची की जिथे व्हेजिटेरियन असेल तिथे घेऊन जायचं. मग पुढचा प्रश्न तुम्हाला विचारणं योग्य ठरेल. Which country's traffic made you question all your life choices? ये क्या कर दिया मैंने? ये ट्रैफिक में कहाँ फंस गए? आय थिंक Don't say India. म्हणजे दिल्ली ते हिमालय क्रॉस होईपर्यंतच तुमचं बास. नाही. आम्हाला 2 ठिकाणी आहेत. एक बांगलादेशच्या बॉर्डरवरती जो इंडियाचा भाग आहे, जो बिहार बेंगॉल मधून येतो. व्हेरी चॅलेंजिंग. आणि खरंच मला असं वाटलं की कशाला सुरुवात सेम इज विथ इंडोनेशिया. नो, इंडोनेशिया वॉज क्वाईट बेटर. काय सांगते तू तिकडे आली नाहीस ना, म्हणून तुला माहिती नाही. काय होतं आणि दुसरा म्हणजे एक दिवस आम्हाला थायलंड मध्ये किती 400 किलोमीटर फक्त जायचं होतं, 400 किलोमीटर, बट इट टूक 12 hours बिकॉज ऑफ रश ऑन द रोड. आणि असं वाटलं की का काढली गाडी मी, त्याच्यामध्ये का अडकले. कारण 12 तास खाणं नाही पिणं नाही, नुसतं आपले बसून राहिलोय, हलकी गाडी पुढे जातीये, कंटाळून गेलेलो होतो. दॅट वॉज इन थायलंड. बट ट्रॅफिक सेन्स खूप होता चांगला. भारतामध्ये तो जो बॉर्डर मी म्हणतेय ना, बांगलादेश आणि बिहार. बांगलादेशच्या जोडीला असलेली बिहार आणि बेंगॉलची जी बॉर्डरचा तो एरिया आहे, हॉरिबल. भारतातले लोक ऐकत असतील तर, आणि गव्हर्नमेंटचे लोक ऐकत असतील तर, पोलीस ऐकत असतील तर जरा करा काही काम तिथं, असं म्हणावं लागेल. Okay, let's not go into the detail. Sheetal साठी पण. Who's the backseat DJ in your team? Oh. कोण गाणी बिणी Actually- एंटरटेनमेंट?
ट्रॅव्हल back seat. We are No, not front seat driver. DJ. See, the role was driver, नॉट ब्रॅक navigator, sometimes driver, sometimes she's navigator. But DJ starts from front side and that's a chorus counts. कोणती गाणी वाजतात मग? मराठी, हिंदी, इंग्लिश, बांगलादेशी, अफगाणी? मराठी, हिंदी, समटाइम इंग्लिश आणि कविता आणि जोक्स आणि मिमिक्री आणि मिमिक्री? या कोण आहे म्हणजे mimicry? सगळे आवाज सगळे गाणी घेतली हे सगळे म्हणजे उर्मिला ताई आहे, माधुरी ताई आहे आणि वेगवेगळे आवाज काढायचे, वेगवेगळ्या लोकांच्या नकला करायच्या, हे सगळं आम्हाला आमचं घर आलं की असं वाटायला लागतं, अरे 4 महिने गेले, आता 10 दिवस राहिले, आता 15च राहिले. आता आई व्हायचे परत. So it was fun. हा जनरल क्वेश्चन आहे सगळ्यांसाठी. व्हॉट्स मोर स्ट्रेसफुल, पॅकिंग फॉर दिस एक्सपिडिशन ट्रॅव्हल or packing your child's school bag or lunch box? मुलांचे डबे पॅक करणं जास्त स्ट्रेसफुल होतं का ट्रॅव्हल साठी पॅक करणं स्ट्रेसफुल होतं? फॉर मी इट वॉज सेकंड. मुलांचे डबे हा, मुलांचे डबे. गेलो होतो ना आपण. आणि आम्ही एक्सपिडिशन मुळे आमची बॅग काहीच नसते. जस्ट विथ व्हेरी फ्यू क्लोथ्स विथ अस. इट जस्ट दॅट हिअर यू हॅव टू बी व्हेरी मच स्ट्रॉंगर. बाकी बॅगेत काही लागत नाही. सो इट्स मोर चॅलेंजिंग टू ते सगळे डबे भरणं आणि काय देणं आणि कुठल्या प्रकारचं सगळ्यात महत्वाचं उद्या डब्यामध्ये काय करायचं हा महत्वाचा प्रश्न असतो आणि तिथून स्ट्रेसला सुरुवात होते. त्यामुळं तो सगळ्यात महत्वाचा होता. चिप्स आणि केक देऊन तर चालणार नाही. आणि आपण म्हणल्यावर तर अजिबात चालत नाही. बोले ते झाले. आम्ही कधी ते दिलं नाहीतर पडे. आणि बॅगा भरणं हे आमचं जे आत्ताच आहे ना, काय नाही, रात्री जायचं, तिथं झोपायचं, जे काही पसरलेलं असतं ते बॅगेत भरायचं आणि निघायचं. त्यामुळे नथिंग. पण आम्ही एक नक्की केलं या सगळ्यामध्ये की आर बी द मदर्स दॅट व्हॉट वी आर टॉकिंग अबाउट. सो म्हणजे Walk it ह्यांच्या केसमध्ये हे रोल्स आर ओव्हर, बट इन केस ऑफ मी और इन केस ऑफ अवंती वी आर स्टील इन दॅट ट्रान्झिशन फेज. आणि वी मेड इट शुअर दॅट आपण जे बोलतोय ते आपण करतोय ना. त्यामुळे आमच्यासाठी ही जर्नी वॉज लॉट ऑफ लर्निंग. आणि त्याच्यातनं आम्ही पण खूप घेत गेलो की अरे आपण हे बोलतोय म्हणजे हे असं आहे, हे असं आहे. त्यामुळे आपापले पण काही मार्ग काढायला आम्हाला या प्रवासाने खूप मदत केली. त्यामुळे आम्ही फर्स्ट वी मेड इट शुअर दॅट येस द रिफ्लेक्शन शुड बी लाईक दिस, दॅट येस बी अ पार्ट ऑफ मदर्स. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी, अवंती आणि माधुरी आम्ही तिघी 1 मार्च पासून आतापर्यंत मध्ये ही महिनाभर जरा तिला पॅरोलवर सुटली होती. त्यांना न्यूझीलंडचा व्हिसा मिळाला नव्हता हिला आणि हिला. त्यामुळे तर आमच्या दोघींचे तर जर बघितले तर आम्ही फक्त 4 का 5 जोड कपडे घेतलेले आहेत. याच्या पलीकडे आमच्या चुकून सुद्धा 6वा ड्रेस मिळणार नाही. आणि भाग आम्हाला कळलं की गरजा अतिशय कमी हे होतात. बाकीच्यांचा थोडा विचार करायला हवा. यू कॅनॉट जस्ट थिंक अबाउट युअरसेल्फ ऑलवेज. राष्ट्र सर्वप्रथम बरोबर ट्रॅव्हल फेलो ट्रॅव्हलर ऑल्सो कम शेवटचे 1-2 प्रश्न असतील की बॉर्डर क्रॉस करताना काही इंटरेस्टिंग एक्सपिरियन्सेस आलेत? किती वेळ आहे आपल्याकडे? त्यामुळे काही नाही. आणि हा It's fine. नाही, म्हणजे ह्या प्रवास सियांस बद्दल का म्हणजे कुठला सांगू? विनोदी सांगू, चॅलेंजिंग सांगू, भीतीदायक सांगू? तिन्ही एक सांगा. पटपट कर. हा त्यांना भुका लागल्या. काही नाही, कारण तो आम्ही अजूनही त्या त्यांना बाहेर आलं नाही. आम्ही जगतोय रोज. अजून जेव्हा आम्ही बोलतो त्याच्याबद्दल तेव्हा वी लिव्ह दोज मुवमेंट्स अगेन अँड अगेन. सो म्हणून मी म्हटलं की थोडक्यात सांग. फ्यू वेर रिअली व्हेरी टेरिफाईंग. जसा चायना बॉर्डरवरती जेव्हा आम्ही गेलो, रसुआगडी नावाचं गाव आहे नेपाळमध्ये, तिथून गायरांगला जायचं होतं आम्हाला. कार घेऊन तिकडे गेलो
त्यांनी आम्हाला सगळं सामान काढायला लावलं. सामानाचं सगळं त्या मशीन मधनं घातलं, काही त्याच्यात हे नाहीये ना म्हणून, आणि सगळं सिक्युरिटी चेक. ए टू झेड सगळं काढायला लावलं आणि ते पलीकडे नेऊन टाकलं. गाडी इकडे उभी केली आणि नंतर 3 तास जवळपास काहीच केलं नाही. आम्ही जवळ सगळं स्टँड आम्हाला स्टँड स्टील होतं. आमचा गाईड जो होता तिथला तो जाऊन चौकशी करत होता. नो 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 इट विल कम म्हणून सांगत होता आम्हाला. म्हणजे आमचं ते कागदपत्र येत आहेत म्हणून. लास्टच्या 15 मिनिटामध्ये त्यांनी आमच्या जो गाईड होता, तेन्झिंग नावाचा तिबेटियन गाईड होता, त्याला मारायला सुरुवात केली. त्याचं म्हणणं होतं की गाडी इथं तुम्ही ठेवू शकणार नाही कारण गाडीचे कागदपत्र आलेले नाहीये. तो जो बॉस होता तिथला, इमिग्रेशनचा माणूस होता, त्याने सांगितलं की गाडीचे कागद आलेले नाहीयेत, त्यामुळे गाडी तुम्ही इथं ठेवू शकणार नाही. सामान आमचं पलीकडे पडलेलं आहे गाडीतलं सगळं, ते आता इकडे येऊ शकत नाही आणि गाडी तुम्ही नेपाळमध्ये जाऊन लावायची. जेव्हा की आमचा केवळ सिंगल एंट्री विसा होता, त्यामुळे आम्हाला नेपाळमध्ये गाडी जाऊन लावता आली नसती. कल्पना करा की, आणि त्या माणसाला त्यांनी मारायला सुरुवात केली चायनीज लोकांनी. तो रडायला लागला आणि त्यानं तिथून हात जोडून मला सांगितलं की प्लीज काहीतरी करा म्हणून. आणि आय कुड नॉट कंट्रोल माय सेल्फ. मला माहिती होतं की मी जर का नेपाळमध्ये गेले तर कदाचित मला परत इकडे घेऊन देणार नाहीये. नेपाळवाल्यांचं गेट बंद झालेलं दिसत होतं मला, कारण अंतर जवळ होतं. त्यामुळे मी जर का त्या बाजूला गेले, नो मॅन लँड मध्ये थांबले आणि त्यांनी जर का गाडी आत नाही घेतली तर माझी गाडी नो मॅन लँड मध्येच राहणार आहे. त्याचं काही होऊ शकतं नंतर. सगळीकडनं हा प्रॉब्लेम होता. भयंकर काय म्हणू त्याला, भयंकर टेन्स ह्याच्यामध्ये सिच्युएशन मध्ये होतो आम्ही. कुणालाही ह्या सगळ्यांना त्यांनी हे दाखवून दिलं नव्हतं, कारण त्यांना त्या एका गेटच्या बाहेर सोडलेलं होतं. फक्त मला त्यांनी इकडच्या बाजूला बोलून घेतलं होतं कारण गाडीच्या किल्ल्या माझ्याकडे होत्या. अँड दे वर फोर्सिंग मी टू गो बॅक. उपाय नव्हता माझ्याकडे दुसरा. त्या मुलाला मारण्यापेक्षा मला असं वाटलं की काय माझं व्हायचं असेल ते होईल. आणि मी ती गाडी घेतली, नेपाळ बॉर्डरला गेले. तिकडं सेंट्रीनं दरवाजा बंद केलेला असल्यामुळे सेंट्री दरवाजा उघडायला तयार नव्हता. इट वॉज ऑल प्री प्लॅन्ड सॉर्ट ऑफ टू अबॉर्ट अवर मिशन. मी आत शिरलीये, अशी पळत आत शिरले, गाडी बंद, गेट बंद झालं त्यांचं. ऑटोमॅटिक गेट होतं. गेलो तिकडनं, टॅक्सी केली, गायरॉंगला जाऊन एका हॉटेलमध्ये राहिलो. दुसऱ्या दिवशी परत यायच्या वेळेला मी सारखी तेन्झिंगला विचारत होते की मला आता परत तिकडे कसं पाठवून देतील, कारण चायनाचा पण सिंगल एंट्री विसा होता. माझ्या जर का पासपोर्टवरती त्यांनी थप्पा मारला परतीचा तर मी इकडेच येऊच शकणार नाही आणि नेपाळ मला घेणार नाही आतमध्ये, कारण त्याची पण सिंगल एंट्री आहे. फॉर्च्युनेटली जो नेपाळ बॉर्डरला जाणाऱ्या इमिग्रेशनचे 2 इमिग्रेशन असतात ना, एक जाण्यासाठीचा आणि एक येण्यासाठीचा, ऑफिसर वेगळा होता. त्यांनी मला त्यांच्या ऑफिसर्सच्या साईडला बोलवून घेतलं आणि त्यांनी तिथं सांगितलं की डोंट वरी, डोंट गो फ्रॉम दिस रोड, गो फ्रॉम द अदर रोड. ऑफिसर्स जहाँ से जाते हैं वहां से यू गो आउट, फॉलो द पाथ ऑफ द ऑफिसर्स रोड ओनली, गो टू दैट गेट, ब्रिंग योर कार, आई एम हियर, डोंट वरी अबाउट दॅट. तो पण चायनीजच होता, पण तो दुसऱ्या प्रोव्हिन्सचा. हा जो होता हा दुसऱ्या प्रोव्हिन्सचा. गेले, गाडी घेतली, परत आले तर जो कस्टम क्लिअरन्स वाला जो पार्ट असतो गाडीचा करण्याचा, आणि सीपीडी म्हणजे कार्नेट दाखवून देऊन क्लिअर करण्याचा, तो माणूस माझ्यावरती चिडला. सिन्स yesterday your papers are lying here, today you are bringing the car, why it is so? No, my papers were not there, that is why your officer told me. मी पण भांडले त्याच्याशी, उपाय नव्हता माझ्याकडं. मरायचं असेल तर मग म्हणलं भांडूनच मरावं. हे जेव्हा त्याला सांगितलं तेव्हा तो जो ऑफिसर होता तिथला, जो बसला होता कस्टम क्लिअरन्स वाला, तो हसला, कागद बंद केले, माझ्या हातात दिले, गो म्हणून सांगितलं. छळायचं म्हणून छळ. प्रिसाइजली. कारण काय झालं तर आम्ही जेव्हा कार घेऊन आत गेलो होतो तेव्हा तो जो ऑफिसर होता इमिग्रेशनचा, त्यांनी सांगितलं तर की नो इंडियन गो अराउंड तिबेट सॉइल. आणि आम्ही त्याला म्हणलं तर की हाऊ यू कॅनॉट गिव्ह अस, वी हॅव गॉट अ विसा, वी हॅव गॉट अ परमिशन टू गो, हाऊ यू कॅन से नो. हे बोलणं झालेलं होतं आमचं. दॅट इज द वर्स्ट एक्सपिरियन्स ऍक्च्युअली वी हॅव गॉट. नडायचं म्हणून नडत होते ते, काही कारण नसतं. आणि अजून एक त्याला घडलेला आदल्या दिवशीचा इव्हेंट असा होता
की तो दुसऱ्या दिवशी गाडी घेतली आणि ती आम्ही बाहेर आलो. आम्ही 4 जणी होतो. आमच्या तिघींचं इमिग्रेशन फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्या, म्हणजे माधुरीताई, मी आणि माधवी. आणि आम्ही या बाजूला आलो आणि उर्मिला अजूनही त्या इमिग्रेशनच्या त्या काउंटरला होती. आणि तिचा त्यांनी व्हिसा बघितला सगळा आणि तिच्या अंगावर त्याचे पेपर फेकले तिचा आणि passport सांगितलं फेकला. की शी इज नॉट अलाउड टू गो, इमिग्रेशन तिचं होणार नाही. आणि ती त्या बाजूला बसून राहायला सांगितलं तिला. म्हणजे तो ऑफिसर हा तिथेच बसून राहायचा आहे असं डोळ्याने तिला सांगत होता. तिला तिथे सीट. आणि आम्ही तिघे इकडे. सेट नाही उभं केलं. उभं केलं होतं आणि मला त्या सुरुवातीला दिवशी उभं केलं. शाळेची आठवण झाली. शाळेत कसं हा, शिक्षण मोकळी करतात. 2-3 तास उभं करतात आणि त्याचं कारण आणि असं मी होतं पण कारण विचारायला गेले नाही की मी बसू का वगैरे. ठीक आहे ना. आणि कारण असं होतं की तिचं जे विजावरचं नाव होतं हे आणि पासपोर्टवरचं नाव याच्यामध्ये तिच्या मिस्टरांचं नाव आलं नव्हतं विजावरती. म्हणजे उर्मिला जोशी असं तिचं नाव विजावर आलं होतं आणि तिचं उर्मिला रामदास जोशी असं नाव होतं. ऍज द नेम वॉज नॉट मॅचिंग. त्याने ते सांगितलं की हिचा एंट्री रिजेक्ट केलेली आहे. ते जेव्हा मला कळलं इकडे तेव्हा आम्ही बरेच प्रयत्न या सगळ्या गोष्टीसाठी केले, कारण आम्ही सगळे पेपर्स आमचे दिलेच होते. ती जी चूक होती ती त्यांच्याकडून झाली होती. क्लरिकल मिस्टेक. कारण आमचे सगळे पासपोर्ट सगळं रिक्वेस्ट लेटर ते सगळ्या फॉर्मॅलिटीज आम्ही पूर्ण करून आमचे पेपर्स दिले होते. पण त्यांनी देताना तिचं नाव विजामध्ये फक्त तुम्ही- तेवढं टाकलं, त्यामुळे ती चूक त्यांची होती. अथक प्रयत्नानंतर अनेक फोनाफोनी आणि सगळं झाल्यानंतर नाही, बेसिकली ज्या एजन्सीने तुम्हाला ते दिलेलं होतं, एजन्सीनी जे दिलं होतं विसा करून दिला होता, त्या एजन्सीला आम्ही कळवलं आणि त्यांनी भरपूर पैसे घेतले ते आमच्याकडनं. हा. सो इन अ वे वी हॅड परचेस्ड असं म्हणायला हरकत नाही. आणि आणि त्यामुळे त्यांनी बरोबर तिकडे फोन लावला. नेपाळ मधल्या चायना एम्बसी. चायना एम्बसीनी त्या इमिग्रेशन ऑफिसरला फोन लावला आणि म्हटलं की जे लिहिलं गेलं नाहीये ते तू तुझ्या हातानं लिहून त्यांना शिक्का मारून दे. त्याचा आणि- त्याला राग आला. आणि मग त्याचा इगो दुखावला गेला आणि मग ते पुढचं सगळं हे त्याला जमून झालं. कारण पण दॅट वॉज म्हणजे इन अ वे इट वॉज व्हेरी रिस्की. कारण That was नो मॅन brutal. लँड मध्ये जर का काही झालं असतं तर नो बडी वॉज रिस्पॉन्सिबल फॉर द साबोटेज. या इट वॉज ब्रुटल टू. आमच्या गाईडला मारलं होतं आणि दॅट वॉज लाईक आर इन्सल्ट. सो दॅट वॉज अ ट्रिकी सिच्युएशन. मजेदार एक्सपिरियन्स. आम्हाला आमचे मंगळसूत्र बघितली, काळेमणी हम्म. आणि मेहंदी बघितली. इंडोज येस. आणि मग त्यावेळेला तिथं एक फेमस सिरियल होती आपली बालिका वधू. त्या बालिका वधू बद्दल चर्चा करायला सुरुवात केली आणि व्हाय यू आर फाईट म्हणजे गिव्हिंग ट्रबल टू दॅट स्मॉल गर्ल फाईट केली. विसा द्यायच्या आधी आणि अशा गप्पा मारत स्टॅम्प भरून गो. सगळ्याचं खूप चांगलं अट्रॅक्शन. आणि आपल्याकडच्या अनेक ज्या सेलिब्रिटीज आहेत म्हणजे मिथुन चक्रवर्ती, शाहरुख खान याच्याबद्दल खूप आकर्षण या कुठे? सेंट्रल एशियन कंट्रीज Central म्हणजे Asian countries. कझाकस्तान, उझबेकिस्तान इकडे कझाकस्तानमध्ये तुमच्या कलरती फेमस आहे. राज कपूर आहे आणि आपल्याकडच्या सिरियल्स बऱ्याच बघितल्या जातात तिकडे. तर ते आणि आम्हाला आजकाल सिरियल. आणि इंदू म्हणून त्यांनी आम्हाला लगेच त्या ओळखायचे आणि आमचं पटापट फॉर्मॅलिटीज पूर्ण करून आम्हाला नाईस एक्सपिरियन्स. सगळीकडे लोक चांगली होती पण काही ठिकाणी बरेच नडले ते आम्हाला. ऑलराईट, थँक्यू व्हेरी मच. तुम्ही सगळेजण माधुरीताई, शीतलताई, अवंतीताई, अश्विनीताई आणि उर्मिलाताई, तुम्ही सगळेजण आलात, आमच्याशी गप्पा मारल्यात, तुमच्या या ट्रॅव्हल स्टोरीज सांगितल्यात, तुमच्या मदर्स आउट टू हील द वर्ल्ड या उपक्रमाबद्दल आम्हाला खूप छान पद्धतीने माहिती मिळाली. तुम्हाला पुढच्या खूप खूप शुभेच्छा. बहुत खूप खूप धन्यवाद. तुम्हाला शेवटी काही आमच्या प्रेक्षकांना आमच्याबद्दल किंवा आमच्या हा जो टॉक शो आहे टॉक कलेडियोस्कोप, हा इट्स रिअली वन ऑफ द बेस्ट शो आय थिंक. आमचा जिथे जिथे इंटरव्ह्यू घेतलेला आहे इतका चांगल्या पद्धतीने, इतक्या मोकळेपणाने असा कुठे घेतलेला नव्हता. फार सिरियस गोष्टी असायच्या आम्हाला, त्यामुळे कधी कधी भीती वाटायची बोलताना वगैरे. इथं इट वॉज रिअली ओपन अँड लक्षात आलं असेल की आम्ही खूपच एन्जॉय केला हा. आम्ही तर टाळी पण दिली मग. So, एक सांगायचं एवढ्या याच्यात एक गोष्ट राहून गेली
की आम्ही 2018चा प्रवास केल्यानंतर त्याच्यावर एक पुस्तक लिहायचं ठरवलं होतं आणि ते जवळजवळ आमच्या हातनं 3 वर्षानंतर लिहिलं गेलं कोविडच्या या ह्याच्यात. आणि अज्ञातातून कंसात अज्ञाताकडे अरे, असं एक आम्ही तिघींनी मिळून पुस्तक लिहिलेलं आहे. ते विक्रीलाही ठेवलेलं आहे. प्रेक्षकांनी घेऊन जरूर वाचावं असं मी आवाहन करते. अरे वा. क्या बात आहे. Perfect आहे. त्यामुळे बोरकर मीडियाचे मनापासून आभार आभार. आणि आम्हाला ही संधी दिली आणि आमचा विषय अनेक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. त्रिवेणी ताईंना सुद्धा नमस्कार. Thank म्हटलं एखादा क्वेश्चन विचारला तर इकडे घेता येतो, ऍड करता येईल. you. हो, विचार. हा, त्याच्यात आता कसं आहे की तुम्ही मदर्स रोल इन चिल्ड्रन्स लाईफ असा तुमचा विषय आहे किंवा मदर्स रोल हा किती महत्वाचा आहे हे आपण सगळे जाणतोच. पण त्याच्यामध्ये असं वाटत नाही का, कारण 50-50% मेल फिमेलची लोकसंख्या म्हणजे समाजामध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन असतं 50-50% किंवा लोकसंख्येच्या ह्याच्यानुसार. तर तुम्ही हा म्हणजे स्त्रियांकडे हा जरा जास्ती फोकस होतोय असं वाटत नाही का रोल, आणि त्याचं परत गिल्ट कुठेतरी बायकांना येईल असं एक त्याच्यातनं वाटत नाही का, किंवा तिला तिचा स्त्रीचा रोल निभावण्यासाठी सुद्धा त्याच्यासाठी काही म्हणजे जरी कॉम्प्लिमेंटरी ते असले तरी त्याच्यासाठी सपोर्ट सिस्टीम पुरुषांकडनं लागणार आहे का, यावर तुमचा काही फोकस आहे का? तो फोकस आम्ही द्यायचा नाही असं ठरवलेलं आहे. आम्ही प्रथम पुरुषी एकवचनी जो विचार असतो ना तो मांडतो. आम्ही आया आहोत त्यामुळे आम्ही आयांबद्दल बोलतो. असा कोणीतरी फादर पुढे येईल आणि तो फादर्स ऑन व्हील सुरू करेल आणि व्हॉट इज द रोल ऑफ अ फादर इन अ फॅमिली हे त्यांनी आणणं हे जास्त सोयीस्कर असणार आहे इन्स्टेड ऑफ वी टेलिंग असं आम्हाला वाटतं. आणि त्यामुळे तो विषय आम्ही पुढे न आणता सम फादर विल कम आउट. माझ्याकडे नका. शेवटी माझ्या दृष्टीने काय आहे की मातृत्वाची भावना महत्वाची आहे. Yes. मग ती आईकडे असू दे तर वडिलांकडे असू दे. त्यामुळे माझ्याकडे ती भावना आहे. त्यातल्या त्यात मी म्हणजे आम्ही सोशल लेवलला न्यायचा प्रयत्न करतोय. ग्लोबल लेवलला आता या आमच्या माध्यमातून आम्ही नेतो आहोत. पण ऍक्च्युअल फादर ऑन द व्हील कोणीतरी यायला पाहिजे. आपण शोधूया. भारतामध्ये काही जण तयार झालेले आहेत. बट बिकॉज दे आर इन द सर्व्हिसेस जॉब मध्ये असल्यामुळे वगैरे थांबलेले आहेत. जरा रिटायरमेंट वगैरे घेतील आणि मग इन नियर फ्युचर आय थिंक आपण शोधू. मी मदत करेन तुम्हाला. आय कॅन सेंड टू बेंचमार्क. हे असतील तर तुम्ही ड्राईव्ह करू शकता. व्हेजिटेरियन पाहिजे. नाही असं काही नाहीये. Alright, thank you very much. Signing off from Borkas Media, Top the Kaleidoscope, telling stories and spreading smiles. Keep watching.